नाही, कुलकर्णी सर जस्ट गेलेत आता मांडवीने. बरं बरं बरं, ठीक आहे, हरकत नाही. Hello, am I audible? येस सर. कुंभार सर नमस्कार. नमस्ते सर. नमस्कार. नमस्ते. सुरू करूया सर. येस. ओके सर. सुरू करा सर. मगर सर नमस्कार. नमस्कार सर, कसे आहात? मजेत. करूया सुरू. पार्टिसिपेंट सगळे जॉईन झालेले आहेत, बाकी युट्यूबला पण आहेत. बर, गेस्ट इंट्रोडक्शन पासून सुरुवात करू. अँकरिंग कोण करते सर? करताय संजोग सर सुरू करते. बर ठीक. मग अँकरिंगचा गेस्ट इंट्रोडक्शन करतो. ओके सर, थँक्यू. Okay, sir. Good afternoon and very warm welcome to one and all present over here. I am Sanjog Jadhav, working as Assistant Professor in Dnyandeep College of Science and Commerce, Morvande-Boraj. Today we all gather here for the one-day national webinar on Indian patent, which is jointly organized by Dnyandeep College of Science and Commerce, Morvande-Boraj, and Vishwabhushan Bharat Ratna Dr. Babasaheb Ambedkar College, Ambedkar. Actually, a patent is an exclusive rights granted for an invention, which is a product or a process that provides in a general a new way of doing something or offer a new technical solution to a problem. So today's webinar is arranged to introduce about the Indian patent. For this workshop, we have eminent personality with us, Mr. Sudhir Bhagwan Kumbhar, Innovation Ambassadors, Ministry of Education Innovation, Cell, New Delhi, and Assistant Professor, Dahiwada College. On the behalf of Dnyandeep College of Science and Commerce, Morvande-Boraj, I welcome today's resource person and Dr. Ashok Salunkhe, Dr. Ashok Salunkhe, Coordinator, BBDBA College, Ambedkar. Also, I would like to welcome our principal, Dr. Vijay Kulkarni sir, and Dr. Umesh Kumar Babal sir. Now I would like to hand over the control to Mr. Ashok Salunkhe for the preface of program. Over to Salunkhe sir. Thank you. ओके सर, धन्यवाद. ज्ञानदीप महाविद्यालयाचे नूतन प्राचार्य डॉक्टर कुलकर्णी सर, डॉक्टर उमेश कुमार बागल सर, ज्ञानदीप महाविद्यालयाचे सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, त्याचबरोबर मुंबई विद्यापीठात संचलित शासनाचं जे आदर्श महाविद्यालय आहे, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, अंबडवे, तालुका मंडळ, जिल्हा रत्नागिरी, या महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि या राष्ट्रीय कार्यशाळेसाठी, वेबिनारसाठी उपस्थित सर्व विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. या ठिकाणी सर्वप्रथम सर्वांना नमस्कार करतो. खर तर आजचा हा जो वेबिनार आहे, राष्ट्रीय चर्चासत्र आहे, ज्ञानदीप महाविद्यालय आणि शासनाचं आदर्श महाविद्यालय अंबडवे यांच्या संयुक्त विद्यमान आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. खरं तर इंडियन पेटेंट व त्याची नोंदणी प्रक्रिया या संबंधी सर्व शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांना मार्गदर्शन व्हावं, हा या वेबिनारचा खरं तर मुख्य उद्देश आहे. संशोधन म्हटलं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी असं समजलं जातं आणि इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट मध्ये या गोष्टीला अनन्यसाधारण महत्व आहे. आपल्याकडे होणारं नवनवीन संशोधन योग्य पद्धतीनं पेटेंट सहित त्याची नोंदणी व्हावी, त्याची नोंदणी करणं आणि त्याचा लाभ आपल्या देशासाठी व्हावा याकरता जागरूकता निर्माण करण्यासाठी करणे हाही या कार्यक्रमाचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आपले सर्व शिक्षक असतील, आपले विद्यार्थी असतील,
या सर्वांना अधिकाधिक दर्जेदार संशोधन करता यावं, तसंच चांगलं पेटंट भारतामध्ये नोंद व्हावं, यासाठी हा वेबिनार उपयुक्त ठरेल यामध्ये कोणतीही शंका मनामध्ये बाळगण्याचं कारण नाही. खरं तर कालच माननीय विभागीय सहसंचालक यांच्याकडून परिपत्रक सर्व कॉलेजेसना मिळालं. त्यामध्ये असं स्पष्ट म्हटलंय की केंद्र शासनाच्या वतीनं आझादी का अमृत महोत्सव या शीर्षकाखाली नॅशनल इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी अवेअरनेस मिशन हा एक कार्यक्रम प्रत्येक महाविद्यालयामध्ये राबवला जावा असं त्या परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे. आणि यासाठी केंद्र शासनाच्या वतीनं जे पेटंट कार्यालय मुंबई या ठिकाणी कार्यरत आहे त्यांच्या सहकार्यानं प्रत्येक कॉलेजनं ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल अशा प्रकारच्या कार्यशाळा आयोजित कराव्या असं त्या परिपत्रकामध्ये स्पष्टमध्ये म्हटलेलं आहे. आणि या सर्वांचा उल्लेख करण्याचं कारण एवढंच की या सगळ्यावरून हा जो विषय आहे पेटंटचा याबाबत जनजागृती होणं किती महत्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं. खरं तर आपल्या दोन्ही कॉलेजेसचे कोऑर्डिनेटर्स असतील, आमचे जाधव सर असतील, आमरे मॅडम असतील आणि सर्व स्टाफ या विषयासाठी वेळीच जागृत असल्यामुळं आपण आजच अशा प्रकारच्या या महत्वाच्या उपक्रमाला सुरुवात करत आहोत. आजचे जे प्रमुख आपले मार्गदर्शक आहेत प्राध्यापक सुधीर कुंभार सर यांचा खरंच त्यांचं जे बायोडाटा आपण बघतो त्याला आपल्याला लक्षात येतं की या क्षेत्रातला त्यांचा मोठा अनुभव आहे, गाढा अभ्यास आहे. आणि त्या अभ्यासा बरोहुकूम आज ते आपल्याला जे मार्गदर्शन करणार आहेत, खरं तर त्यांचा सविस्तर परिचय सर आता करून देतीलच. त्या परिचयातून आपल्या लक्षात येईल की त्यांचा यामध्ये किती अभ्यास आहे. आज त्यांचं जे आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे हे मार्गदर्शन येणाऱ्या भविष्यातील दर्जेदार संशोधनासाठी आपल्याला प्रेरक ठरेल अशी अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. या संपूर्ण कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि प्रास्ताविक या ठिकाणीच थांबवतो. धन्यवाद. Thank you, sir. Now I would like to invite Dr. Anshuman Magar sir, Assistant Professor, BBDBA College, Ambadwe, for a brief introduction of today's resource person. Over to you, Anshuman Magar sir. Thank you, sir. Thank you very much, sir. I am very delighted and happy to introduce our today's guest, Mr. Sudhir Kumbar sir. Today we are organized the lecture series, which is very important for perspective of the student. And while introducing Sudhir Kumbar sir, the most inspiring introduction is his innovation ambassador of Ministry of Education's Innovation Cell, New Delhi, and he is currently working as assistant professor at Dnyandeep College, District Satara. His academic qualification is his MSc Chemistry with SET, and he is pursuing his PhD University Kolhapur. Sir is having 10 years of teaching experience in various science and engineering colleges. He is awarded with National Level Best Teacher Award by Institute of Scholars, Bangalore. In addition, with many state level awards for his contribution in teaching and research. Sir has published 6 international and 6 national research papers, as well as he has developed multiple e-content for Swayam portal and some other portals and education. Sir has completed one minor research project. In addition to that, he has in IPR and Indian Pay. He has hosted multiple webinars and conferences throughout the country. We all are eager to hear the valuable guidance of Sir on today's topic, Indian patent. I am thankful for providing me the opportunity, and I would like to hand over the charge. Over to you, sir. Thank you very much. Hello, sir. Over to you, sir. Okay. Thank you, sir. Thank you. Let me share my screen.
It's visible, sir. Okay. Thank you, Magar sir, for this brief introduction. I am here to enlighten all of the participant about the Indian patent filing process. The title is very simple, Indian patent. याच्या अंडर आपण वेगवेगळ्या थीम्स याच्यामध्ये बघणार आहे. So in today's webinar, I'm going to discuss with you the scenario of Indian patents. Okay, how exactly we stand in the world about the Indian patent and about the patent. Then what is the requirement of the patent, how we can get the patent, and what is the basic requirement for that patent. Then I'm also going to cover what is patent and the basic criteria of the patent filing. Along with that, we also discuss the types of the applications. Along with that, the process that is required for the patent filing. Then the document required for the patents. Then the overview of the content in the specification, and we end with the fees. All these points I'm going to cover in this today's webinar. Let us start. As today's world that mostly focused on the intellectual property rights. आणि जर आपण इंडियन गव्हर्नमेंट जर बघितलं, इंडियन गव्हर्नमेंट आणि त्याच्या ज्या येणाऱ्या स्कीम्स असतील, त्याच्या येणारी जी वेगवेगळे प्रोग्राम्स असतील, आणि ते जर आपण बघितलं तर या सर्व गोष्टी ह्या एकाच साईडला फोकस केलेल्या दिसतील, दॅट इज द इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स. आणि ह्या इकडे का फोकस केलेले आहेत? बिकॉज आवर इंडियन गव्हर्नमेंट हॅज देअर मिशन. त्याचं ते मिशन आहे. काय मिशन आहे त्यांचं? त्यांना आपल्याकडे एक एंटरप्रेन्योरशिप डेव्हलप करायची आहे. दे आर मोर फोकसिंग ऑन द MSME, द स्टार्टअप्स. आणि हे जर सर्व बघितलं आणि याचा सर्वांचा जर विचार केला तर त्याच्यासाठीचं जर बेसिक आहे, त्याच्यासाठी त्यामधला एक कंपोनेंट असेल, दॅट कंपोनेंट इज द इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट. कारण कोणताही बिझनेस जर तुम्हाला सुरू करायचा असेल, कोणती कंपनी चालू करायची असेल, एखादा स्टार्टअप करायचा असेल, तर त्याच्यामध्ये त्यातला एक जो कंपोनेंट आहे की तो तुमचा इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स हा कंपोनेंट आहे, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट ऍज पर ऍज द MSME, startups, entrepreneurship, business is concerned. So this intellectual property rights has more vast that has more importance, it get more importance today. आता हे काय इम्पॉर्टन्स तुम्हाला भेटलं असेल किंवा काय इम्पॉर्टन्स आहे, ही जी येणारे आता सरांनी आता जस्ट उल्लेख केला की अशी आता पत्र येत आहेत की त्याच्यावरून आपल्याला तर प्रोग्राम घ्यायचे आहेत, त्याच्याबद्दल अवेअरनेस क्रिएट करायचा आहे. तर हे खूप वर्षापूर्वी सुरू झालेलं आहे, ज्यावेळेला इंडियन गव्हर्नमेंट नवीन आलेलं आहे आणि त्यावेळेपासूनच ह्या प्रोसेसला सुरुवात झालेली आहे. आताच आपण एक रिसेंटली बातमी बघितली असेल की आपल्या इंडियामध्ये आता मोर युनिकॉर्न्स तयार झालेले आहेत आणि आता आपण चायनाला पण पाठीमागे सारू, USA ला पण पाठीमागे सारू युनिकॉर्नच्या बाबतीमध्ये. आता युनिकॉर्न ही टर्म ही एका स्टार्टअप साठी असते की ते एक सर्टेन इन्कमचा जो त्यांचा जो रेव्हेन्यू आहे तो पार केल्यानंतर ते स्टार्टअप हे युनिकॉर्न मध्ये बदललं जातं. आता हे जे त्यांचं विजन आहे इंडियन गव्हर्नमेंटचं, ह्या विजन साठीची जी बेसिक रिक्वायरमेंट आहे, त्या बेसिक रिक्वायरमेंट मध्ये हे इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स येतात. ते जी बेसिक प्रॉपर्टी आहे तर याचं इम्पॉर्टन्स अजून दुसऱ्या पद्धतीनं पण तुम्हाला सांगता येतं. तर इंडियन गव्हर्नमेंट जर बघितलं तर इंडियन गव्हर्नमेंटनं बऱ्याचशा स्कीम ह्या हायर एज्युकेशनला सांगितलेल्या आहेत की त्यामध्ये जर हायर एज्युकेशनला जायचं असेल तर यू हॅव टू नो द बेसिक रिक्वायरमेंट. ओके, आणि त्या बेसिक रिक्वायरमेंट मध्ये एंटरप्रेन्योरशिप मध्ये येतात, त्याचा प्रोग्राम येतो, त्याच्याबद्दल बरोबरच त्याच्यामध्ये स्टार्टअपशी रिलेटेड काही प्रोग्राम्स येतात आणि त्याला जोडून हा इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स येतो. वेगवेगळ्या स्कीम मध्ये हायर एज्युकेशन मध्ये आता IIC आलेला आहे, इन्स्टिट्यूशनल इनोव्हेशन काउन्सिल. आणि हे इन्स्टिट्यूशनल इनोव्हेशन काउन्सिलचा जो उद्देश आहे तो हाच आहे की आपल्या जे प्रॉडक्ट आहे, मग आपला प्रॉडक्ट हा स्टुडंट्स असतील आणि फॅकल्टी असतील, त्याच्यामध्ये एंटरप्रेन्योरशिप असेल,
स्क्रीन स्टक झालं सर. कुंभार सर, कदाचित कुंभार सरांची इथे थोडा टेक्निकल प्रॉब्लेम झाला असेल, म्हणून तसं येतंय. 2 मिनिट आपण वाट बघूया. दीपक जाधव सर, कुंभार सर लेफ्ट झालेले आहेत, त्यांना फक्त संपर्क करा. चॅट बॉक्स मध्ये जरा मेसेज टाका ना. कुंभार सरांचा मेसेज पडतोय चॅट बॉक्स मध्ये. ओके. सरांसाठी चॅट बॉक्स मध्ये मेसेज टाकला तरी चालेल. नाही सर, कुंभार सरांची इथली कनेक्टिव्हिटी गेलेली आहे, ते बाहेर पडले. अच्छा. प्रियांका कुंभार मॅडम, तुम्ही स्क्रीन शेअर करू शकताय. Okay, sorry for this disturbance. Okay, sir, no issue, no issue. Okay. You can continue. Okay, sir, screen दिसते का? नाही सर, नाही सर. प्रियांका कुंभार मॅडमचं स्पॉटलाइट केलं आहे. मॅडमची इथून जरी स्क्रीन शेअर केली तरी. सर, कॅमेरा ऑन करा. 1 minute, sir. हा, दिसताय सर. Screen दिसते, sir? Yes, sir. It's हो सर. visible. Okay, okay. So, जर आपण आज इंडियन गव्हर्नमेंट जे आहे त्याच्या जे सर्व जर आपण स्कीम बघितल्या हायर एज्युकेशन साठी, तर हायर एज्युकेशन मध्ये बऱ्याचशा स्कीम त्यांनी लॉन्च केल्या आहेत. IIC सारखा असेल, आर्या सारखा असेल. आर्या म्हणजे अटल रँकिंग, हे हायर इन्स्टिट्यूट साठी आहे. NRF असेल, NRF म्हणजे नॅशनल इन्स्टिट्यूशनल रँकिंग असेल. ऍस्पायर सारख्या स्कीम असतील किंवा आझादी का अमृत महोत्सव यासारख्या स्कीम असतील, ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीम आहेत. आता याच्यामध्ये जर आपल्याला पार्टिसिपेट व्हायचं असेल, हायर एज्युकेशनला जर पार्टिसिपेट व्हायचं असेल, तर यू हॅव टू गिव्ह मोर फोकस ऑन द इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स, देन द एंटरप्रेन्योरशिप प्रोग्राम्स, स्टार्टअप प्रोग्राम, MSMEs, all these things you should cover in your institute. आणि ह्या गोष्टी कव्हर करायच्या असतील आपल्याला इन्स्टिट्यूट मध्ये, तर तुम्हाला याच्यामध्ये सहभाग घ्यावा लागतो. आणि त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की तुमचा कडे एक 5 year प्लॅन असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये हा एक कंपोनंट येतो की याच्यामध्ये तुमच्या फॅकल्टीमध्ये किंवा आपल्या स्टुडंट्स असतील, हे आपल्या ऍसेट्स आहे, या स्टुडंट्स मध्ये या इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट बद्दल मोर अवेअरनेस क्रिएट करायचा. आणि तो जर अवेअरनेस क्रिएट करायचा असेल, तर मग आपल्याला काय करावं लागेल की असे प्रोग्राम हे आपल्या इन्स्टिट्यूट मध्ये आपल्याला काय करावं लागतील, इम्प्लिमेंट करावं लागतील.
गव्हर्नमेंट तर सांगतेच आणि त्याचबरोबर आपण पण इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि हाच त्यांचा मुख्य उद्देश आहे. मग सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल आणि या जोडीला आपलं इन्स्टिट्यूट असं आपण कॉपरेटिव्हली या गोष्टीबद्दल आपण अवेअरनेस क्रिएट करायला पाहिजे. आणि याबद्दल जर आज आपल्याला बोलायचं असेल तर मग अशा अपॉर्च्युनिटीज गव्हर्नमेंट देते आणि काही अपॉर्च्युनिटीज आपण क्रिएट करायचे आहेत की जेणेकरून आपण इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्स याची अवेअरनेस आपले स्टुडंट्स असतील, आपली फॅकल्टी असतील याच्यामध्ये क्रिएट करू आणि त्यातून आपल्याला जो मिळणारा आउटपुट आहे त्या आउटपुट आपण ह्या वेगळ्या स्कीमला वापरू शकतो. म्हणजे IIC ची स्कीम असेल किंवा अरियाची स्कीम असेल किंवा NRF, एस्पायर अशा वेगवेगळ्या स्कीम मध्ये आपला इन्स्टिट्यूट सहभाग घेऊ शकतो आणि त्या ठिकाणी हा जो आपला ऍसेट आहे तो आपण ऍसेट वापरू शकतो. आता आपलं जर हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट बघितलं तर नो डाऊट वी आर गुड इन द अकॅडमिक्स. अकॅडमिक्सच्या बाबतीमध्ये आपण सर्व चांगलेच असतो, अकॅडमिक्स आपलं बरोबरच असतंय. पण त्याच्याबरोबर आत्ताच्या काळामध्ये जर आपण मोर फोकस कशावरती करतोय तर रिसर्च वरती करतोय. दिसतंय ना सर? हो सर, दिसतंय सर. ओके, ठीक. हा, ओके. So we are more focusing on the research field also. कारण आता आपण बघितलं तर आपल्या इन्स्टिट्यूट मध्ये आपण रिसर्च बाबतीत पण आता जास्त फोकस करायला लागलेलो आहोत. आता ह्या ज्या दोन बाबी आहेत त्याच्यामध्ये अकॅडमिक्स असेल किंवा रिसर्च असेल अशा दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. त्यामध्ये रिसर्च हा जो कॉम्पोनंट आहे दॅट कॉम्पोनंट दॅट हेल्प्स to maintain or to get more work in the intellectual property rights. आणि हा रिसर्च कॉम्पोनंट आपण त्या ठिकाणी वापरू शकतो. त्या आपल्याला बेस्ट इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट रिसर्च आपल्याला पुढे नेऊ शकतो. आता या रिसर्च मध्ये कोणकोणत्या आपल्या हायर एज्युकेशनचे कॉम्पोनंट इथे यूज केले जातात. त्यामध्ये स्टुडंट्स आहेत. दिस इज द व्हॅल्युएबल ऍसेट आहे आपला स्टुडंट आहे. दे कंट्रीब्युट इन द रिसर्च विथ देअर गुड प्रोजेक्ट. आणि हे एक्सपेक्ट आपण टीचर लोक पण करतोय की आपले जे स्टुडंट्स आहेत त्यांनी जो प्रोजेक्ट करतील त्या प्रोजेक्ट मधून आपण प्रॉपर्टी राईट मधले आपण एक्सपेक्ट करतोय की गुड प्रोजेक्ट आणि गुड प्रोजेक्ट पासून आता आपल्याला पुढे जावं लागेल की त्यापासून काहीतरी एक इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट मधले कॉम्पोनंट आपण सिक्युअर करू. तर टीचर ऑल्सो they contribute in the research field of the college by their research paper, minor research, major research project. आणि हे जे मेजर किंवा मायनर रिसर्च प्रोजेक्ट आहेत याच्यामधून त्याचे रिसर्च पेपर जनरेट होतात आणि त्यामधून रिसर्च मध्ये आपण कंट्रीब्युट करतो. नो डाऊट रिसर्चचा प्रोफाईल आपला तिकडे जास्त उंचावतोय, पण त्याच्या पुढे आपल्याला जरा थोडं जावं लागेल टीचर लोकांना की त्यामधून आपल्याला काहीतरी इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राईट्सच्या बाबतीमध्ये आपण करू. त्यामधले काही कॉम्पोनंट आपण त्या ठिकाणी सिक्युअर करू शकतो. आणि हेच एक्सपेक्टेशन हे मॅनेजमेंट असतंय आपल्या हायर एज्युकेशनच्या इन्स्टिट्यूटमध्ये. मॅनेजमेंट ते एक्सपेक्ट काय करते की आपला जे स्टुडंट असेल, आपले जे टीचर्स असतील त्यांचं जास्तीत जास्त कंट्रीब्युशन हे रिसर्च मध्ये असायला पाहिजे आणि त्या रिसर्च मध्ये त्यांचे कंट्रीब्युशन हे मिळतंय आणि ते आपल्याला दिसते. कारण आपल्याकडचे टीचर्स आहेत ते वेल क्वालिफाईड आहेत, त्यांचा रिसर्च प्रोफाईल हा चांगला आहे, त्यांचे रिसर्च पेपर्स हे खूप चांगल्या जर्नल्स मध्ये पण पब्लिश झालेले आहेत.
त्याचा इम्पॅक्ट फॅक्टर पण चांगला आहे. मोठमोठे जर्नल्स मध्ये आपण ते रिसर्च पेपर पब्लिश करतो. पण आपण या ठिकाणी एक की आपलं जे हायर एज्युकेशन आहे, हायर एज्युकेशनच्या इंडस्ट्री हा जो आपल्या इंडस्ट्री आहे तो हा इंडस्ट्रीकडून आपला जो इन्स्टिट्यूट आहे त्याच्याकडून काय इंडस्ट्रीच्या अपेक्षा असतात. त्या अपेक्षा काय असतील, इंडस्ट्री नीड सम न्यू टेक्नॉलॉजी. इंडस्ट्रीला काय पाहिजे, टेक्नॉलॉजी पाहिजे, एक नवीन टेक्नॉलॉजी पाहिजे, प्रोसेस पाहिजे. काही एक्झिस्टिंग तर ते इकॉनॉमिकली फिट बसत नसतील तर त्यासाठी काही अल्टरनेटिव्ह प्रोसेस पाहिजे किंवा काही नवीन प्रोसेसेस त्या इंडस्ट्रीला हव्या असतात आणि काही नवीन प्रॉडक्ट पण हे इंडस्ट्रीला हव्या असतात. आणि ह्या सर्व गोष्टींची जी पूर्तता करण्याची जबाबदारी ही आपल्या कॉलेजवरती असते. आणि बहुतेक करून कॉलेजेस या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात की इंडस्ट्रीशी रिलेटेड त्यांना जे काय हवं आहे ते आपण हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट देऊ शकतो का, मग ते द्यायचं असेल तर आपण कोणत्या पद्धतीने देऊ शकतो. तर त्यासाठी आपल्याकडे रिसर्च हा कॉम्पोनंट आपल्याला इथं उपयोगाला पडतो. त्याच्याबरोबर जर सोसायटीकडून किंवा हायर एज्युकेशन करून त्यांच्या अपेक्षा काय असतील की त्यांना काय पाहिजे आहे, दे रिक्वायर्ड द बेनिफिटेड रिसर्च. ओके, तुमच्याकडे जो रिसर्च चालतोय हायर एज्युकेशन मध्ये तो रिसर्च हा सोसायटी बेनिफिटेड पाहिजे, सोसायटीला त्याच्याकडून काहीतरी बेनिफिट मिळलं पाहिजे. असा रिसर्च हा हायर एज्युकेशन पासून एक्सपेक्टेड असतो. आणि हे जे अपेक्षा आहेत, द रिक्वायरमेंट ऑफ इंडस्ट्री आणि सोसायटी ह्या फुलफिल करायच्या असेल तर त्याची जबाबदारी ही हायर इन्स्टिट्यूट मध्ये टीचर्स आणि स्टुडंट यांच्यावरती येते. आता टीचर आणि स्टुडंट हे जे दोन इम्पॉर्टंट पिलर्स आहेत तर ते कसे फुलफिल करणार, तर त्यासाठी तुम्हाला रिसर्च हा कॉम्पोनंट इथं यूज करावा लागेल. आता आपण जर हायर एज्युकेशन मध्ये जर बघितलं तर रिसर्च याच कॉम्पोनंट पर्यंत आपण थांबलोय, पण त्याच्या आपल्याला जावं लागेल. म्हणजे टीचर असतील तर टीचर असेल त्यांना पण असा विचार करावा लागेल की रिसर्चच्या पुढे आपल्याला जावं लागेल. स्टुडंट त्यांना आपल्याला मोटिवेट करावं लागेल, रिसर्च बरोबर आता त्याच्यामधून काही तर पुढे जावं लागेल. आणि ते पुढे जायचं म्हणजे नक्की पॉईंट कमर्शियल आपल्याला त्यामध्ये शोधावा. आपण कमर्शियल पॉईंट आपण शोधू त्यावेळेला त्याचा नक्कीच बेनिफिट हा सोसायटी आणि इंडस्ट्री या दोन्ही सेक्टर्सला होऊ शकतो. म्हणजे आपण जो रिसर्च करतो तो आपला रिसर्च हा सोसायटीला उपयोगाला पडला पाहिजे किंवा काहीतरी इंडस्ट्रीला त्याचा उपयोग झाला पाहिजे. आणि असं जर नसेल तर त्या रिसर्चचा काही उपयोग होणार नाही. मग आता सोसायटीला जर व्हायचं असेल तर त्याच्यामधलं काहीतरी असं एक आउटपुट पाहिजे की त्यामधून काहीतरी रेव्हेन्यू जनरेट झाला पाहिजे. कारण आपण टीचर लोक आहोत, आपले स्टुडंट असतील तर त्यांची इकॉनॉमिक ग्रोथ ही सर्वात महत्वाची आहे. आणि त्यांची इकॉनॉमिक ग्रोथ झाली तर ती सोसायटीची ग्रोथ होणार आहे. आणि ती जर सोसायटी झाली तर अल्टिमेटली त्याचं कंट्रीब्युशन आपलं जे राष्ट्र त्याच्या ग्रोथ होणार आहे. त्यामुळं जर आपली आणि स्टुडंट नाही केली तर आपण आपला जो रिसर्च आहे त्या कमर्शियल पॉईंट जो आपण शोधतोय त्याच्यामध्ये कमर्शियल पॉईंट शोधाल पण त्यामधून ओके. तर आपल्याला काय करावं लागेल की सोसायटी आणि इंडस्ट्रीच्या जर रिक्वायरमेंट फुलफिल करायचं असेल तर आपल्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूट मध्ये स्टुडंट्स असतील आणि टीचर असतील त्यांना इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स याच्याबद्दल आपल्याला एज्युकेट करायला पाहिजे आणि त्याच्या कॉम्पोनंट्स हे समजून सांगणं जरुरीचं आहे. त्याच्या जर पुढे आपण गेलो तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स काय असणार आहेत, तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स
are the rights or the property which is created by the application of the human brain. जो आपला ह्युमन ब्रेन आहे त्याच्यामधून जे काय बाहेर पडतंय त्याचे जे ऍप्लिकेशन्स आहेत त्याच्यासाठी ती जी ऍप्लिकेशन आहे इट इज वन ऑफ द प्रॉपर्टी आणि त्याला म्हणतो आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी. इंटेलेक्च्युअल म्हणजे जे ह्युमनच्या ब्रेन मधून बाहेर पडतंय ते असे वेगवेगळे कॉम्पोनंट्स तुम्हाला इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी मध्ये मिळतील. ते कॉम्पोनंट जर बघितले तर कॉपीराइट हा एक कॉम्पोनंट त्यामध्ये येतो. कॉपीराइट हे मेनली पॅकेजिंग आर्ट आहे त्याच्यासाठी कॉपीराइट तुम्ही घेऊ शकता. हायर एज्युकेशन मध्ये जर तुम्ही बघितला तर इन्स्टिट्यूट मध्ये देर आर व्हेरियस वेज टू गेट द कॉपीराइट. ओके, समवन गेट द कॉपीराइट फॉर देअर पोएम म्हणजे काही कॉम्प्युटर ऍप्लिकेशन साठी घेऊ शकता, कॉम्प्युटर कोडिंग साठी घेऊ शकता. तर सेकंड कॉम्पोनंट ऑफ द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट इज द पेटंट. म्हणजे आपल्याकडे इंटेलेक्च्युअल आहे आपल्या ह्युमन क्रिएशन आहे कारण त्यामध्ये लावलं जातं त्यामध्ये यूज केला जातो. सो पेटंट मध्ये आपण डिझाईन पेटंट आणि नॉन डिझाईन पेटंट पण आपण घेऊ शकतो. ट्रेड सिक्रेट हे एक वन ऑफ द ट्रेडमार्क एक वन ऑफ द इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी आहे. त्याच्यानंतर जॉग्राफिकल हे एक इंडिकेटर्स हे एक त्याच्यामध्ये आपण पेटंट हा भाग आपण त्यामध्ये बघणार आहोत. सर तुमचा माईक म्यूट आहे. आवाज येतोय? होय सर आता येतोय. आवाज येतोय? येतोय सर येतोय बोला. आवाज येतोय सर. आवाज येतोय का मला? हा बोला ना होय सर. सर येतोय. ओके. तर इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीज हा जो कॉम्पोनंट आहे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण प्रॉपर्टीज आहेत. त्यामध्ये कॉपीराइट असेल, पेटंट असेल, ट्रेड सिक्रेट असेल, ट्रेडमार्क असेल. त्यापैकी आपण आज जो फोकस करणार आहे ते पेटंट्स वरती फोकस करणार आहे. त्यामध्ये आता आपण सिनियरच्या बाबतीमध्ये बघूया की व्हॉट इज द एक्झॅक्ट सिनियर ऑफ इंडियन पेटंट और वी इंडियन्स आपण कुठं स्टँड करतो याच्यामध्ये. जर आपण टॉप 10 कंट्रीज बघितल्या पेटंट
फिल करणाऱ्या, फाईल करणाऱ्या, तर त्यामध्ये आपण कुठेही दिसत नाही. टॉप 10 मध्ये आपण कुठेही दिसत नाही. पहिलं आपण बघितलं तर USA आहे, नंतर जपान, नंतर चायना. आता चायनानं क्रॉस केलेला आहे जपानला. आपला जो नंबर आहे तो 22वा आहे, 22 नंबर आहे. टॉप आपण जर बघितलं तर त्यामध्ये पेटंट फायलिंगच्या बाबतीमध्ये बघितलं तर हे 22व्या नंबरला आपला इंडिया येतं. त्यानंतर आपण जर मोस्ट इंटरनॅशनल पेटंट होल्डिंग कंट्रीज जर बघितल्या आपण इन 2020, तर याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये पण आपलं नाव दिसत नाही. याच्यामध्ये फर्स्ट रँक, या सर्व गोष्टी आपण बघितल्या, त्याच्यामध्ये पण आपण कुठेही इंडियन्स दिसत नाही. याच्यानंतर जर आपण बघितले टॉप 20 ऑफिसेस जर बघितले तर त्यामध्ये आपण 6व्या ते 7व्या स्थानावरती येतो, की 7th किंवा 8th पोझिशन आपण काय करतोय, सिक्युअर करतोय. जर आपण पेटंट ऍप्लिकेशन फाईल केलेले आहेत ऑफिसला याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर. सो याच्यावरून आपल्याला काय दिसतंय, की हे जर डाटा जर मी कव्हर केला, पूर्ण डाटा जर कव्हर केला, तर याच्यामध्ये काय दिसतंय, की आपण टॉप 10 मध्ये नाही आहोत पेटंटच्या बाबतीमध्ये. मग ते याच्यामध्ये सर्व प्रकारचे पेटंट येतात, नॅशनल असतील किंवा इंटरनॅशनल पेटंट असतील. तर आपल्याला टॉप 10 मध्ये जायचं आहे. दॅट इज आवर एम पेटंटच्या बाबतीमध्ये. मग याच्यामध्ये आपलं इंडियन पीपल्स हे तुम्हाला दिसत नाहीत. का दिसत नाहीत? मग माझ्या मनामध्ये एक प्रश्न येतो, की इज इंडियन ब्रेन एबल टू प्रोड्यूस पेटंट? इंडियन ब्रेन हा पेटंट प्रोड्यूस करतो का, किंवा तो पेटंट प्रोड्यूस करू शकत नाही का? काय त्याच्यामध्ये प्रॉब्लेम आहे हा जर आपल्याला बघायचा असेल तर आपण थोडं बघूया, की जर आपण गव्हर्नमेंटचा एक रिपोर्ट बघितला तर त्या गव्हर्नमेंटच्या रिपोर्टनुसार 36% ऑफ द सायंटिस्ट ऍट नासा आर द इंडियन्स. म्हणजे नासा या जी नासा ही जी संस्था आहे त्याच्यामध्ये 36% सायंटिस्ट जे आहेत ते इंडियन सायंटिस्ट आहेत. आणि जर आपण वेगवेगळ्या त्याच्याच कॉम्पिटिशनची आपल्याकडे पण एक संस्था आहे इस्रो. इस्रोनं तर आता खूप सारे रेकॉर्ड बनवलेले आहेत. त्याच्यामध्ये जे वर्क करतात ते पण सर्वजण आहेत ते इंडियन ब्रेन्स आहेत. DRDOच्या अचिव्हमेंट तुम्ही बघताय, बार्कच्या अचिव्हमेंट बघताय, त्याच्याबरोबर वेगवेगळ्या IITs आहेत, IICs आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही बघताय तो पण इंडियन ब्रेनच आहे. आणि जर आपण इंडियन पीपल्स बघितले तर टॉप कंट्रीज ज्या आहेत त्यामध्ये टॉप ज्या कंपनीज आहेत वर्ल्डच्या त्याच्यामधले जे सीईओज आहेत ते पण काय आहेत, इंडियन्स आहेत. म्हणजे आता ह्या जर उदाहरणं जर बघितली तर याच्यामध्ये इंडियन ब्रेनचा काही प्रॉब्लेम नाही. अजून जर आपण बघितलं तर आपल्या अवतीभोवती दिसतं ते इंडियन जुगाड. म्हणजे आपल्याकडची लोक ही जुगाड करण्यामध्ये काय पटाईत आहेत. याचा अर्थ काय, तो जुगाड होण्यासाठी पण करायला लागतो की इंडियन ब्रेन हा खर्ची पडतो त्यामध्ये. त्यामुळे ही जी उदाहरणं जर बघितली आपण, ह्या ज्या एक्झाम्पल जर बघितले तर याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, की इंडियन ब्रेन जो आहे हा याच्या ठिकाणी वर्क करतोय. इंडियन ब्रेन काय करतोय, वर्क करतोय. यामध्ये इंडियन ब्रेन वर्क करतोय. मग आपल्या इंडियन ब्रेन मध्ये याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. इंडियन्स आर ऍट द टॉप असं आपण म्हणू शकतो याच्यामध्ये. आता प्रॉब्लेम कुठं आहे, जर आपण हिस्ट्री घेतली तर हिस्ट्रीमध्ये जरा थोडं आपण बघूया. शिवकर बापूजी तळपदे ही एक व्यक्ती तुम्हाला माहित असेल, कारण हे जे नाव आहे ते आपल्या रेग्युलर जे टेक्स्ट बुक आहेत किंवा इतर प्रोग्राम मध्ये आपण घेतलं जात नाही. पण जर एरोप्लेनची डिस्कवरी याच्या बाबतीमध्ये आपण जर सर्च मारलं तर त्या ठिकाणी एकच नाव येतं, त्यामध्ये एकच नाव येतं, कोणतं राईट ब्रदर्स म्हणून नाव येतं. आता हे जे राईट ब्रदर्सचं नाव काय येतं आणि शिवकर बापूजी तळपदे यांचं नाव काय येत नाही, कारण शिवकर बापूजी तळपदेनं जे तयार केलं ते पण विमानच तयार केलं आणि राईट ब्रदर्स यांनी तयार केलं ते पण विमानच तयार झालं होतं. पण आज जर हिस्ट्री जर बघितली तर त्या हिस्ट्रीमध्ये काय दिसतंय, नाव फक्त एकाच व्यक्तीचं दिसतंय, राईट ब्रदर्सचं दिसतंय, पण शिवकर बापूजी तळपदेचं दिसत नाही. का दिसत नाही, कारण शिवकर बापूजी तळपदे या जी व्यक्ती आहे त्यानं त्याचे जो इन्व्हेन्शन्स आहे ते इन्व्हेन्शन त्यांनी काय केलं नाही, लिहून ठेवलं नाही, त्याचे राईट्स घेतले नाही. पण हे जे राईट ब्रदर्स आहेत त्यांनी काय केलं, त्याचं जे काढलेलं जे इन्व्हेन्शन, त्यांनी जे डिस्कवरी केलेली आहे त्याचं त्यांच्याकडे डॉक्युमेंट होतं, त्यांच्याकडे एक लिगल राईट्स होते. आणि तळपदेंकडे काय होतं, त्याचे लिगल राईट्स नव्हते. आणि याच्यामुळे काय झालं, की
याच्यामध्ये एक नाव त्यामध्ये मिसिंग झालेलं आहे, ते आहे ते तळपदेंचं. ज्यावेळेला आपण प्लेनची डिस्कवरी बघतो त्यावेळेला ही जर आपण हिस्ट्री बघितली तर हिस्ट्रीमध्ये काय दिसतंय आपल्याला की आपल्या इंडियन ब्रेन मध्ये काही प्रॉब्लेम नाही. इंडियन ब्रेन हा वर्क करतोय, पण प्रॉब्लेम कुठं आहे? डॉक्युमेंटेशन मध्ये प्रॉब्लेम आहे आणि त्याचे राईट्स, लीगल राईट्सच्या बाबतीमध्ये अवेअरनेस नाही. म्हणून आपण काय करतोय की आपल्याकडं बरेचसे जुगाड मिळतात, आपल्याकडे पाहायला मिळतात. ते जुगाड जे आहेत ते तिथंच त्याचं डॉक्युमेंटेशन झालेलं दिसून येणार नाही. मग आता याच्यामध्ये काय करावं लागेल? जे आपल्याकडे गोष्टी आहेत, ज्या आपल्याकडे आयडियाज असतील, त्या आयडिया आपल्याकडे जो रिसर्च चालला असेल तो रिसर्च हायर एज्युकेशनच्या बाबतीमध्ये या सर्व गोष्टी आपण पाहायच्या आहेत आणि त्यामधून आपल्याला फक्त दोनच गोष्टीमध्ये डिफरन्स, 3 गोष्टीमध्ये डिफरन्स करायचा आहे. एक आहे तो डिस्कवरी, म्हणजे माझ्याकडे जे आहे मग ते रिसर्चच्या बाबतीमध्ये असेल किंवा इतर गोष्टींच्या बाबतीमध्ये आहे, जे माझ्याकडे आयडिया असणार आहे ती रिसर्च मधली असावी तसे नाही, पण जी काय आयडिया असणार आहे ती आयडिया कशामध्ये नक्की मोडते? डिस्कवरी मध्ये मोडते का इन्व्हेन्शन मध्ये मोडते का इनोव्हेशन मध्ये मोडते? हे आपल्याला डिफरन्शिएट करता आलं पाहिजे. तर पहिल्यांदा आपण डिस्कवरी म्हणजे काय? द डिस्कवरी दॅट कन्सर्न समथिंग दॅट ऑलरेडी एक्झिस्ट ऍट द टाइम बट वॉज प्रिव्हियसली अननोन. म्हणजे काय? समजा आपण फिरायला गेलो आणि फिरायला गेल्यानंतर काय की एक ग्रुप आपण फिरायला जातोय आणि फिरायला जाताना आपल्याला काय दिसतंय की सडनली तुम्हाला एक लोखंडी चाक किंवा दगडी चाक तुम्हाला तिथं दिसतंय, राऊंड व्हील तुम्हाला तिथं दिसतोय आणि तो जर व्हील असेल, तो व्हील तुम्हाला दिसला, त्यातले काही ग्रुप मधली लोक काय केली, निघून गेली, पुढे निघून गेली आणि एक दोघा तिघांनी काय केलं की त्याच्यावरती जरा थोडं फोकस करून थोडं सर्च मारलं. तर सर्च मारल्यानंतर त्यांना समजलं की हे जे व्हील आहे, हे व्हील हे कित्येक म्हणजे जवळपास अश्मयुगीन काळातला असण्याची शक्यता आहे, त्या काळामध्ये असण्याची शक्यता आहे. कारण याची जी नोंद आहे ती कुठेही तुम्हाला झालेली दिसत नाही. याचा अर्थ काय की ज्या वेळेला तुम्ही ते ग्रुप गेला आणि त्यातले काही लोकांनी ते पाहिलं आणि सर्च केलं आणि त्यांना जाणवलं की त्या ठिकाणी ते जो चाक त्यांना दिसलेला आहे ते चाक आहे ते आत्ताच त्यांना दिसलेलं आहे, त्याचा कुठेही प्रकारे नोंद तुम्हाला दिसत नाही. त्या गोष्टीला आपण काय म्हणतोय की डिस्कवरी असं म्हणतोय. त्या गोष्टीला काय म्हणतोय आपण? डिस्कवरी. ऑलरेडी त्या ठिकाणी होतं, फक्त तुम्ही गेल्यानंतर ते तुम्हाला दिसलं आणि ते दुसऱ्या कुणाला माहित नाही असं तुम्हाला जाणवतंय. दॅट इज द डिस्कवरी. म्हणजे आपण जे काय आपल्याकडे संशोधन असेल, रिसर्च असेल, तो रिसर्च हा डिस्कवरी आहे का नाही हे चेक करायचं आहे. दॅट इज द फर्स्ट थिंग. दुसरं जे आहे ते इन्व्हेन्शन. इन्व्हेन्शन म्हणजे काय की आता ते चाक आहे, ते चाक असेल तर पूर्वीच्या काळी कुणी तर ते शोधून काढलं असेल, नवीन पहिल्यांदा शोधून काढलं असेल चाक, ते पहिल्यांदा बनवलं असेल. ते पहिलं होतं ते दगडी चाक होतं, दगडाचं चाक बनवलेलं होतं. आता हे जे दगडी चाक होतं ते दगडी चाक जर आपण त्यावेळेला त्याने कोणीतर बनवलं असेल तर त्यावेळेला ते काय असणार आहे, ते इन्व्हेन्शन असणार आहे. कारण त्याने ते नवीन त्यावेळेला तयार केलं होतं. पण तुम्ही ज्यावेळेला फिरायला गेला त्यावेळेला ते तुम्हाला दिसलं. म्हणजे ज्यावेळेला तुम्ही जाताय ते दिसतंय त्यावेळेला ते डिस्कवरी असते. पण कोणी तर पहिल्यांदा केलं असेल त्याला इन्व्हेन्शन असं म्हणतो. सो इन्व्हेन्शन दॅट कन्सर्न समथिंग दॅट वॉज नॉट प्रिव्हियसली देअर. म्हणजे त्याच्या अगोदर ते नव्हतं पण आता ते तिथं आहे. त्याच्या अगोदर ते नव्हतं पण आता त्या ठिकाणी आहे. आता त्या ठिकाणी आहे म्हणजेच काय की ती डिस्कवरी झाली आणि ज्यानं पहिल्यांदा ते चाक तयार केलं असेल ते इन्व्हेन्शन झालं. आता डिस्कवरी ज्यावेळेला होते त्यावेळेला नथिंग हॅज चेंज्ड अपार्ट फ्रॉम द असोसिएटेड इन्क्रीज इन द नॉलेज. म्हणजे डिस्कवरी होते त्यावेळेला फक्त काय होतं की नॉलेज मध्ये इन्क्रीमेंट झालेली तुम्हाला दिसून येते. नॉलेज मध्ये फक्त इन्क्रीमेंट होते. ऍडिशन कशामध्ये होतं? फक्त नॉलेज मध्ये होतं. म्हणजे ज्या वेळेला आपण बघतो चाक तुम्हाला दिसलं म्हणजे त्यावेळेला तुम्हाला फक्त काय झालं, तुमच्या नॉलेजमध्ये इन्क्रीमेंट झाली की इथं हे चाक आहे, ते ह्या काळातलं चाक आहे, एवढीच त्याच्यामध्ये काय झालं, नॉलेजमध्ये इन्क्रीमेंट झालेलं दिसेल. पण इन्व्हेन्शन ज्या वेळेला होतं त्यावेळेला काय होतं, दॅट अफेक्ट द इफेक्ट इज इम्प्रूव्ड इन टर्म ऑफ क्वांटिटी अँड क्वालिटी. म्हणजे काय होतं, ज्यावेळेला इन्व्हेन्शन होतं त्यावेळेला काय होतं की त्याच्यामधून
क्वालिटी किंवा क्वांटिटी वाढत असते त्यामध्ये. एक तर क्वालिटीमध्ये इम्प्रुव्हमेंट झालेली दिसेल किंवा क्वांटिटीमध्ये इम्प्रुव्हमेंट झालेली दिसेल. आता तो तिसरा पार्ट आहे की इनोव्हेशन. आता इनोव्हेशन म्हणजे काय आहे? इनोव्हेशन म्हणजे काय की ऑलरेडी आहे, वी हॅव समथिंग, काय तर आहे आपल्याकडं, मग आपण काय केलं की त्याच्या प्रोसेसमध्ये किंवा त्याच्यामध्ये काहीतरी चेंज केला, आणि चेंज केल्यामुळे काय झालं की त्याच्या काहीतरी प्रॉपर्टीज इन्क्रीज झाल्या आणि त्याची ऍप्लिकेबिलिटी वाढली. ओके, सो द इनोव्हेशन मीन्स टू इम्प्रूव्ह ऑर टू रिप्लेस समथिंग. म्हणजे आपण काय केलं, ऑलरेडी जे एक्झिस्टिंग आहे त्यामधलं काहीतरी रिप्लेस केलं किंवा काहीतरी इम्प्रुव्हमेंट केल्या, दॅट इज कॉल्ड ॲज अ इनोव्हेशन. फॉर एक्झाम्पल, जे चाक तुम्हाला दिसते त्याच्या चाकामध्ये आता किती तर बदल झालेले तुम्हाला दिसतील, ते जे बदल आहेत ते बदल करून आता तुमच्या जे ऑटोमोटिव्ह किंवा ऑटोमोबाईल इंडस्ट्री असेल त्यामध्ये जी चाकं वापरली जातात ती चाकं, दॅट आर द इम्प्रुव्हमेंट. पहिले दगडी चाक आहे, दगडी चाकापासून परत काय झालं की लोखंडी चाक आले, त्यानंतर त्यामध्ये रबर बसवल्यानंतर स्पोक्स आले, त्यानंतर आता अलॉय व्हील्स आलेले आहेत. तर चाकामध्ये काय झालेलं आहे, आता मॉडिफिकेशन झालेलं आहे, काही इम्प्रुव्हमेंट झालेले आहेत, आणि ते इम्प्रुव्हमेंट होऊन काय केलेलं ते वापरलेलं आहे. म्हणजे जर मी ते अश्मयुगीन चाक बघितलं तर त्यावेळेला ते इन्व्हेन्शन होतं. ज्यावेळी तुम्ही ते बघितलं इन्स्टंटली त्यावेळी ती डिस्कव्हरी झाली, आणि तर त्याच्यामध्ये तुम्ही बदल केले आणि ते बदल तुम्ही एखाद्या बदल असे केले की त्याचं ऍप्लिकेशन वाढलं. त्याचं ऍप्लिकेशन आता ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये तुम्हाला दिसतंय की त्या चाकाचा उपयोग आता तुम्ही गाडीमध्ये करताय, म्हणजे ते इनोव्हेशन झालं. म्हणजे इथं काय करायचंय आपल्याला की जे आपल्याकडे जी आयडिया असेल, आपल्याकडचा जो रिसर्च असेल, तो रिसर्च नक्की कशामध्ये मोडतो, ती डिस्कव्हरी आहे का इन्व्हेन्शन आहे का इनोव्हेशन आहे. आता आपला जो पॉइंट आहे तो पेटंट हा पॉइंट आपला आहे. तर पेटंट हे कशासाठी मिळतं? पेटंट हे इनोव्हेशन साठी मिळतं, पेटंट हे इन्व्हेन्शन साठी मिळतं, पेटंट हे डिस्कव्हरीसाठी मिळत नाही. त्यामुळं आपण जे आपले टीचर्स असतील, स्टुडंट असतील, त्यांचा जो रिसर्च असेल, तो रिसर्च आहे, तो रिसर्च नक्की डिस्कव्हरीमध्ये मोडतोय का इन्व्हेन्शन मध्ये मोडतोय का इनोव्हेशन मध्ये मोडतोय, हे तुम्हाला पहिल्यांदा बघावं लागेल, हे फाइंड करावं लागेल. आणि हे ज्यावेळेस तुम्ही बघाल त्याच वेळेला तुम्हाला कळेल की आपल्याकडे जी आयडिया आहे ते जो रिसर्च आहे त्या रिसर्च मधून तुम्ही पेटंट प्रोड्यूस करू शकता किंवा नाही. जर आपल्याकडे जी आयडिया आहे, आपल्याकडे जो रिसर्च आहे तो डिस्कव्हरी मध्ये मोडत असेल, म्हणजे फक्त आपल्याकडच्या रिसर्च मधून नॉलेज इन्क्रीमेंट होत असेल, त्याच्यामध्ये तुमचं काय नसणार आहे, नॉलेजच फक्त इन्क्रीमेंट होत असेल, तर अशा गोष्टीसाठी पेटंट मिळत नाही. मग पेटंट कशासाठी मिळतं? काहीतरी नवीन पाहिजे, दॅट इज द इनोव्हेशन. मग पेटंट कशाला मिळतं? इनोव्हेशनला मिळतं. पेटंट कशाला मिळतं? इन्व्हेन्शनला मिळतं. इन्व्हेन्शन म्हणजे तुम्ही तयार केलेली काहीतरी गोष्ट असेल, तुमचा रिसर्च हा इन्व्हेन्शन मध्ये मोडायला पाहिजे. इन्व्हेन्शन मध्ये असेल तरच तुम्हाला त्याच्यामध्ये काय मिळणार आहे? पेटंट मिळणार आहे. जर त्याच्यामध्ये तुम्ही जो रिसर्च केलाय, ऑलरेडी काहीतरी मेथड्स आहेत त्या मॉडिफाय केल्या आणि त्याच्यामधून काहीतरी नवीन तयार केलेलं आहे की ज्याची ऍप्लिकेबिलिटी ही जास्त आहे दॅन द प्रिव्हियस, असं असेल तर ते इनोव्हेशन आहे. त्याला काय म्हणायचं? इनोव्हेशन म्हणायचं. मग पेटंट हे फक्त दोनच गोष्टीसाठी मिळतं, इन्व्हेन्शन आणि इनोव्हेशन. मग आपल्याकडे जो रिसर्च आहे, आपल्या स्टुडंटनी केलेला प्रोजेक्ट असेल किंवा आपला जो रिसर्च पेपर असेल, तो रिसर्च पेपर हा नक्की इन्व्हेन्शन मध्ये जातोय का इनोव्हेशन मध्ये जातोय? ह्या दोन्ही जर गोष्टीमध्ये जात असेल तर आपल्याला पेटंट मिळतं. जर ती डिस्कव्हरी असेल तर त्याला पेटंट मिळणार नाही. ओके, इथं क्लिअर करायचं आहे की आपल्याकडे जी आहे ती नक्की इन्व्हेन्शन आहे का इनोव्हेशन आहे का डिस्कव्हरी आहे. डिस्कव्हरी असेल तर पेटंट मिळणार नाही, जर इनोव्हेशन असेल किंवा इन्व्हेन्शन असेल तर तुम्हाला पेटंट मिळेल. ओके, तर आता हे पेटंट घ्यायचं असेल तर रिक्वायरमेंट काय आहे? तर आपल्याला आयडिया सुचणं जरुरीचं आहे, आणि आयडिया ही आपल्याला सुचते, नो डाऊट. आयडिया ही कुणाला पण सुचू शकते, सुचू शकते याचे एक्झाम्पल्स खूप आहेत. जर आपण गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची वेबसाईट जर बघितली आणि इनोव्हेशनच्या बाबतीमध्ये त्यांच्यामध्ये हॅकॅथॉन्स भरतात, त्याच्यामध्ये जर तुम्ही गेलात तर यू विल फाइंड द डिफरंट एक्झाम्पल्स. फॉर एक्झाम्पल, अरविंद गोपाल कृष्णन हा एक 12वीचा स्टुडंट आहे. ओके, 12वीचा स्टुडंट आहे चेन्नई मधला.
त्याची आयडिया बघा, सिंपल आयडिया त्यानं काय केलेलं आहे, आपण लोक बरेचसे प्रिंटिंग पेपर वापरतो, बऱ्याचशाच प्रिंट पेपर ह्या वाया जातात त्यामधून आणि त्या आपण फेकून देतो. आपल्याला ज्या लागतात त्याच आपण युज करतो. जर हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट तुम्ही बघितले तर त्या हायर एज्युकेशनल इन्स्टिट्यूट मध्ये बऱ्याचशेच ज्या रिक्वायरमेंट आहेत, बरेचसेच पेपर असतात ते प्रिंट केले जातात आणि ते आपण तसेच फेकून देतो. ओके, आपलं काम झालं की ते तसेच फेकून देतो. पण अरविंदनं काय केलं की तो जो प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम त्यानं काय केला, टॅकल केलेला आहे प्रॉब्लेम. आणि त्यातनं त्याला काय आयडिया आली की जर मी ह्या पेपरवरच जर साई जर मी उडवू शकलो आणि तो क्लिअर व्हाईट पेपर करू शकलो तर मग काय करता येईल की ते पेपर वापरता येतील, परत रियूज करता येईल आणि कित्येक झाडांची कत्तल होण्यापासून आपण वाचवू शकतो. त्याने एक काय केलं, एक मशीन तयार केली. ती मशीन काय करते की जो बाद झालेला प्रिंटेड पेपर आहे तो एका साईडने गाठला की दुसऱ्या साईडला काय करतो, तो क्लिअर होऊन बाहेर पडतो. ओके, त्याची आयडिया काय आहे त्याच्यामध्ये, प्रिंटेड पेपर रिक्लाइमिंग मशीन. त्यानं त्यासाठी एक ती आयडिया त्याला सुचली. ती आयडिया असेल ती काय असेल की एक असा आपण मशीन बनवूया की त्याच्यामधून आपण जे प्रिंट केलेले पेपर्स आहेत त्याच्यावरची साई निघून जाईल आणि या ठिकाणी एक क्लिअर पेपर तयार होईल की तो परत रियूज करता येईल प्रिंटिंगसाठी. आता याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये ऑलरेडी प्रिंटर्स आहेत आपल्याकडे ऑलरेडी प्रिंटेड मशीन्स आहेत. फक्त त्यानं काय केलं, एक मशीन तयार केली आणि त्याच्यामध्ये त्यानं काही चेंज केले. त्यामध्ये त्यानं चेंज काय केले की त्यामधून एका साईडवरून जर पेपर गेला तर शाई उडून गेली पाहिजे, असं त्यानं एक नवीन प्रकार त्यामध्ये आयडिया वापरली आणि त्या आयडियासाठी त्यानं पेटंट फाईल केलेला आहे. आयडियासाठी त्यानं काय केलेलं आहे, पेटंट फाईल केलेलं आहे. 12वीचा विद्यार्थी आहे, त्याला एक सिंपल आयडिया त्याला सुचलेला आहे. त्यानं फक्त एक प्रॉब्लेम ऍड्रेस केलेला आहे आणि तो प्रॉब्लेम ऍड्रेस करून फक्त एक मशीन तयार केली आणि त्या मशीनसाठी त्यानं पेटंट 2015 साली घेतलेला आहे. तशाच पद्धतीनं आपण अजून एक एक्झाम्पल बघूया. दीप्ती म्हणून 12वीची स्टुडंट आहे, ओरिसाची स्टुडंट आहे. हिनं काय केलेलं आहे की आपल्याकडे जे धान्य साठवायचं जे भांड असतं, आपल्या धान्य साठवायसाठी आपण काय वापरतो, डबे वापरतो. तर ते धान्य साठवलेले डबे असतील ते खराब झालेत किंवा नाही हे जर आपण बघायचं असेल तर आपण फक्त उघडून बघू शकतो. त्यासाठी मग हिला काय वाटलं की उघडून बघण्यासाठी आपण काय करावं की त्याला एक काच बसवावी. त्यानं काय करेल की त्यातनं दिसू शकतं की धान्य खराब झाले किंवा नाही, आपल्याला उघडायची पण गरज भासणार नाही. तर यासाठी त्यानं आयडिया त्याला काय सुचली की असा एखादा सीड कंटेनर तयार करायचा की त्यामधून आपल्याला कळेल की धान्य खराब झाले किंवा नाही. मग काय केलं, एक्झिस्टिंग जो डबा असतो धान्य साठवायचा त्याला काय केलं, त्याच्यामध्ये जो ऑलरेडी डबा आहे धान्य साठवायचा त्याला फक्त एक काच लावली आणि त्या काचेवरती काच लावली आणि त्या काचेमधून आपल्याला इझिली आतलं धान्य दिसतं की त्या धान्यामध्ये खराब झाले किंवा नाही हे आपल्याला कळतं. ही एक सिंपल आयडिया आहे. ऑलरेडी इट कम्स अंडर द इनोव्हेशन. हे इन्व्हेन्शन नाही पण ते इनोव्हेशन आहे, कारण ऑलरेडी काही तर आहे त्यामध्ये मॉडिफिकेशन केलेलं आहे. काय मॉडिफिकेशन केलंय, त्यामध्ये फक्त ग्लास लावलेला आहे. ऑलरेडी डबे आहेत त्यामध्ये फक्त एक ग्लास लावलेला आहे. ग्लास लावल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मॉडिफिकेशन केलं आणि त्याचा काय झालं, युटिलिटी वाढली, त्याचं ऍप्लिकेशन वाढलं. काय ऍप्लिकेशन वाढलं की आपण इझिली आतलं धान्य खराब झालंय किंवा नाही हे बघू शकतो. दिस इज द ऍप्लिकेशन. ओके, दिस इज द इनोव्हेशन. हे काय आहे, इनोव्हेशन. अँड फॉर दिस इनोव्हेशन ही फाईल द पेटंट. ओके, तिनं पेटंट फाईल केले 2015 साली. अजून अशी बरीचशीच एक्झाम्पल आपल्याकडे दिसतील. राठोर आहे, हा पण 11-12चा विद्यार्थी आहे. त्याने एक थर्मामीटर तयार केलं. थर्मामीटर, कलर कोडेड थर्मामीटर तयार केलं. त्यानं काय प्रॉब्लेम ऍड्रेस केलेला आहे की जर आपल्याकडे थर्मामीटर आहे ते अनएज्युकेटेड जे लोक आहेत, पीपल्स आहेत, ते रीड करू शकत नाही. त्यांना कसं कळणार की त्यामध्ये हायर टेम्परेचर आहे, लो टेम्परेचर आहे, कारण त्यांना वाचायलाच येत नाही. मग त्यानं काय केलं की त्याला 3 कलर दिले, रेड, येलो आणि ब्ल्यू असा एक कलर दिला त्यामध्ये. मग जर त्यामध्ये जर त्याच्यातला पारा जर ग्रीन कलरच्या मध्ये असेल तर ठीक आहे, येलो कलर गेला मध्यम आहे आणि जर रेड कलर मध्ये गेला तर काय आहे की तो हाय फ्युअर त्याच्यामध्ये आहे. म्हणजे त्याचा जो थर्मामीटर आहे, ऑलरेडी आपल्याकडे थर्मामीटर भरपूर मिळतात पण त्याच्यामध्ये त्यानं मॉडिफिकेशन काय केलं, फक्त 3 कलर त्याला दिले आणि त्या कलरमुळे काय झालं की थर्मामीटरची युटिलिटी वाढली. दिस इज द इनोव्हेशन. याला काय म्हणायचं, इनोव्हेशन. हे इन्व्हेन्शन नाही, याला म्हणायचं इनोव्हेशन. कारण ऑलरेडी होतं त्यामध्ये त्यानं मॉडिफिकेशन केलं त्यामुळे काय झालं, त्याची ऍप्लिकेबिलिटी वाढली,
त्याचं यूज त्याचा वाढला आणि त्यामुळे काय झालं की अनएज्युकेटेड पीपल्स ते पण काय करू शकतात की इझिली थर्मामीटर तो रीड करू शकतात आणि त्यासाठी त्यानं नाव दिलेलं आहे एक कलर कोडेड थर्मामीटर. त्याच्यासाठी 2015 साली पेटंट त्यानं घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर बरीचशीच अशी एक्झाम्पल्स आहेत. टाकळे म्हणून महाराष्ट्राचा हाच विद्यार्थी आहे. त्यानं काय केलं की पंचिंग मशीन विथ होल रिइन्फोर्समेंट मेकॅनिझम असं एक प्रकारचं त्यानं एक इन्व्हेन्शन आयडिया त्यांनी प्रपोज केलेली होती आणि त्यासाठी त्यानं पेटंट घेतलेलं आहे. सिंपल आयडिया होती की आपण ज्यावेळेला आपले डॉक्युमेंट असतील तर फाईलला लावतो त्यावेळेला पंच केल्यानंतर मोस्ट ऑफ काय होतं की ते फाटतात पंचिंग केल्यापासून. मग त्याला काय आयडिया सुटली की फाटलं नाही पाहिजे, नाही तर ते डॉक्युमेंट वाया जातं. मग काय केलं की त्याला त्याच्यामध्ये ज्याला पंचिंग केलं जातं त्यावेळेला त्यामध्ये एक लोखंडी रिंग त्यामध्ये टाकली जाते, त्याला लावली जाते. त्याच्यामुळे काय होतं की तो डॉक्युमेंट आहे तो फाटत नाही. ओके, दॅट इज द मशीन. पंचिंग मशीन ऑलरेडी आपल्याकडे होतं, त्यानं फक्त एक त्याची आयडिया त्याच्यामध्ये लावलेली आहे. ती आयडिया काय होती की फक्त त्याच्यामध्ये काय केलं की होल पाडताना त्यामध्ये फक्त एक रिंग टाकायची आयडिया होती. त्यासाठी त्याला पेटंट मिळालेलं आहे. अजून स्वास्तिक सीत म्हणून आहे, त्यानं पण एक नवीन झाडू तयार केलेला आहे, त्यासाठी पण त्याला पेटंट मिळालेलं आहे. देन कुमार म्हणून आहे. कुमारनं तर एक टाकीमध्ये फक्त एक स्लोप दिलेला आहे. ज्यावेळेला आपण टाकी स्वच्छ करतो त्यावेळेला आपल्याला किती प्रॉब्लेम फेस करावे लागतात ते प्रॉब्लेम त्यानं ऍड्रेस केलेला आहे. त्यानं फक्त एकच काम केलेलं आहे, त्या टाकीमध्ये एक तिरका स्लोप असलेलं मटेरियल त्यानं केलेलं आहे. खालचा बेस आहे तो तिरका केलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं की एका साईडनं घाण इझिली बाहेर पडते आणि वरच्या साईडनं तर आपण क्लीन वॉटर त्यामधून आपण घेऊ शकतो. त्याची जी आयडिया आहे त्याला इझी क्लिनिंग वॉटर टँक असं म्हटलेलं आहे आणि त्यासाठी त्याला काय मिळालेलं आहे, पेटंट मिळालेलं आहे. जर आपण ह्या आयडियाज बघितल्या तर त्या आयडियाज आहेत त्या आयडिया ह्या खूप इझिली तुम्हाला भेटतायत आणि ह्या आयडिया कुणालाही सुचू शकतात. म्हणजे त्यासाठी कोणी असा जास्त शिकलेला असावं लागतं अशातली गोष्ट नाही. त्यामुळे कोणीही, त्याला शिक्षणाचं बंधन नाही, त्याला कुठल्याही फॅकल्टीचं बंधन नाही. म्हणजे तो सायन्सचाच असायला पाहिजे, तो आर्ट्सचाच असायला पाहिजे, तो इतर शिकलेलाच असायला पाहिजे, त्याला डॉक्टरेट असायला पाहिजे, त्याचे रिसर्च पेपर असायला पाहिजेत, अशीही कुठली अट यासाठी नाही. आयडिया ही कुणालाही सुचू शकते, फक्त ती आयडिया सुचली नंतर त्याचं काहीतरी ऍप्लिकेशन असायला पाहिजे. त्यामुळे बेसिक रिक्वायरमेंट पेटंटची काय आहे? द बेसिक रिक्वायरमेंट इज टू ऍड्रेस द प्रॉब्लेम, आणि की जे प्रॉब्लेम तुमच्या अवतीभोवती असणार आहे ते ऍड्रेस करायचे आहेत. ते प्रॉब्लेम ऍड्रेस करून थोडा विचार करायचा आहे, त्यामधून तुम्हाला आयडिया मिळते आणि ती आयडिया मिळाली की परत डेव्हलप करायची आहे आणि डेव्हलप केल्यानंतर यू विल गॉट द पेटंट फॉर दॅट युअर इन्व्हेन्शन ऑर इनोव्हेशन. ओके, माझा आवाज येतोय ना? हो सर. येस सर. हॅलो, येतोय सर, येतोय. ओके. सो द पेटंट, आता आपण आपल्या पेटंट या भागाकडे बोलतोय. ज्यावेळेला आपण पेटंट ह्या गोष्टीकडे बघतोय त्यावेळेला त्याची बेसिक रिक्वायरमेंट काय आहे की आयडिया आपल्याकडे आली पाहिजे, आयडिया आपल्याला सुचली पाहिजे, आयडिया सुचली पाहिजे. आता आयडिया कधी सुचेल? ज्यावेळेला आपण आपल्या अवतीभोवतीचे प्रॉब्लेम ऍड्रेस करू त्यावेळेला आपल्याला आयडिया सुचणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की आपल्या अवतीभोवती जे काय आहे त्याचं निरीक्षण करणं जरुरीचं आहे, ऑब्झर्वेशन करणं जरुरीचं आहे आणि ऑब्झर्वेशन केल्यानंतर आपल्याला थोडं त्याच्यावरती सोल्युशन काय मिळेल याच्यावरती थोडा विचार करावा लागेल, त्यामधून तुम्हाला आयडिया मिळेल. आता ही आयडिया मिळण्यासाठी कुठल्याही प्रकारचं क्वालिफिकेशन लागत नाही, कुठल्याही शाखेचं बंधन नाही, कुठल्या प्रकारचं रिसर्च किंवा हायर क्वालिफिकेशनचं बंधन नाही. एनीबडी, ओके, कुठलाही व्यक्ती, कुणीही या आयडिया त्याला सुचवू शकतात. त्यासाठी कुठल्याही शिक्षणाची तुम्हाला अट असणार नाही. त्यामुळे ज्याच्याकडे आयडिया आहे त्याला पेटंट मिळू शकतं. फक्त एकच गोष्ट आहे की ती जी तुमची आयडिया आहे ती कशामध्ये मोडते हे तुम्हाला फाइंड आउट करावं लागेल. इन्व्हेन्शन मध्ये मोडते का इनोव्हेशन मध्ये मोडते हे तुम्हाला पहिल्यांदा बघावं लागेल. इन्व्हेन्शन किंवा इनोव्हेशन याच्यामध्ये जर मोडला तरच तुम्हाला पेटंट मिळेल. जर ती डिस्कव्हरी असेल तर तुम्हाला पेटंट मिळणार नाही. ओके, सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि क्लिअर झालं पाहिजे. आपल्याकडे जी गोष्ट आहे
ती नक्की आपल्याकडे जी आयडिया असेल, आपल्याकडे जो रिसर्च आहे तो नक्की डिस्कव्हरी मध्ये जातो का इन्व्हेन्शन मध्ये जातो का इनोव्हेशन मध्ये जातो, हे आपल्याला पहिल्यांदा बघावं लागेल. म्हणजे नुसते आयडिया सुचणं हे पण इम्पॉर्टंट नाही. ते आपले आयडिया हे इनोव्हेशन किंवा इनोव्हेशन असणं जरुरीचं आहे. असा असेल तरच आपण त्याच्यामध्ये पेटंट मिळवू शकतो. आणि जर पेटंट जर मिळवायचं असेल तर आपल्याला ही आयडिया सुचणं जरुरीचं आहे. याला कुठल्याही प्रकारचं क्वालिफिकेशन लागत नाही. कोणालाही आयडिया सुचू शकते आणि कोणीही पेटंटकडे जाऊ शकतो, की जर ती इन्व्हेन्शन किंवा इनोव्हेशन मध्ये जात असेल तर. आता व्हॉट इज पेटंट? ओके, व्हॉट इज पेटंट? सो पेटंट इज वन ऑफ द लिगल डॉक्युमेंट. जसं आपल्याकडं आपले प्रॉपर्टी असते, आपल्याकडे काय असते? प्रॉपर्टी असते. म्हणजे ती जमीन असेल आणि ती तुमची आहे. कशावरनं? तर आपण त्याच्याकडून काय मागतो की एक डॉक्युमेंट, त्याचा जो खरेदी खत आहे ते मागतो आपण त्यामधून. ते काय असतं की लिगली आपण म्हणतो की लिगल, त्याच्यावरती जर तुमच्याकडे खरेदी खत असेल तर ते तुमची प्रॉपर्टी असते. तसं तुमच्याकडे जी आयडिया आता तुमच्याकडे डेव्हलप झालेली आहे ती आयडिया इन्व्हेन्शन किंवा इनोव्हेशन मध्ये जाते, हे पण क्लिअर झालेलं आहे. मग आता आपण पेटंटकडे जाऊ शकतो. आता पेटंट घ्यायचं म्हणजे काय घ्यायचं की आपल्याला त्याच्याबद्दल एक लिगल राईट घ्यायचे आहेत. आयडिया आपली सिक्युअर करायची आहे. आयडिया काय करायचे? सिक्युअर करायचे आहे. सो व्हॉट इज पेटंट? ए पेटंट इज ए फॉर्म ऑफ इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी दॅट गिव्स इट्स ओनर द लिगल राईट टू एक्सक्लूड अदर फ्रॉम द मेकिंग, युजिंग, सेलिंग, इम्पोर्टिंग अँड इन्व्हेन्शन फॉर ए लिमिटेड पिरियड ऑफ इयर्स. पेटंट हे नक्की काय असतं? इट इज वन ऑफ द लिगल डॉक्युमेंट. जसं आपल्याकडं खरेदी खत असतं तसं एक लिगल डॉक्युमेंट आहे, की त्या लिगल डॉक्युमेंट मुळे काय करतात की जर तुमच्या आयडिया आपण लिगल डॉक्युमेंट न सिक्युअर केली तर काय होईल की बाकीचे जे लोक आहेत त्या लोकांना तुम्ही अडवू शकता. कशासाठी? की तुमची ती आयडिया यूज करण्यासाठी. ओके, कोणी यूज करत असेल तर त्याला तुम्ही अडवू शकता. तुम्ही दुसऱ्याला सेल करू शकता किंवा दुसरा एखादा तुमची आयडिया सेल करत असेल तर ते तुम्ही त्याला अडवू शकता. किंवा कोणी तर ते इम्पोर्ट कर हाय असं आपली आयडिया दुसरं वापरत असेल तर ते तुम्ही त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही लिगली त्याच्यावरती ऍक्शन घेऊ शकता. त्यामुळं जर आपल्याला पेटंट म्हणजे काय असणार आहे? आपली जी आयडिया आहे, इंटेलेक्चुअल आपण म्हणतो ब्रेन मधनं तयार झालेली जी आयडिया आहे, ती आयडिया आपल्याला जर सिक्युअर करायची असेल तर आपल्याला एक डॉक्युमेंट, लिगल डॉक्युमेंट घ्यावं लागतं, की त्या डॉक्युमेंट मधून आपण काय करू शकतो की जे बाकीचे लोक आहेत ते तुमच्या त्या आयडियाची कॉपी करू शकत नाही, त्या आयडिया तुमची यूज करू शकणार नाहीत, ते आयडिया विकू शकणार नाहीत किंवा आहे अशी आयडिया वापरू शकणार नाहीत. पण हे जे सर्व गोष्टी आहेत, हे जे लिगल डॉक्युमेंट तुम्हाला मिळतं ते एक लिमिटेड पिरियड ऑफ इयर्स साठी मिळतं अँड दॅट इज द 20 इयर्स. त्याचा जो पिरियड असतो तो किती असतो? 20 इयर्सचा पिरियड असतो. Okay, so patent in simple way, it is one of the legal document which protect your idea. ते काय करतं? तुमची आयडिया प्रोटेक्ट करायचं काम करतं. आता याचं बेनिफिट्स काय असणार आहेत? याच्यामधून तुम्ही तुमची आयडिया सेल करू शकता आणि त्यामधून काहीतरी रेव्हेन्यू जनरेट करू शकता. ओके, म्हणजे रेव्हेन्यू जनरेट करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागतं की असं म्हणतो की माझी ही दॅट इज माय इन्व्हेन्शन, ही माझी आयडिया आहे असं आपण म्हणतो. पण बाकीच्यांनी मान्य करायला पाहिजे. त्यासाठी तुम्ही काय जाऊ शकता की तुमचं पेटंट जाऊ शकता. इट इज वन ऑफ द लिगल डॉक्युमेंट. ते त्याच्यावरती तुमचा जो हक्क आहे तो तुम्ही दावू शकता आणि त्याच्यामधून काहीतरी तुम्ही रेव्हेन्यू जनरेट करू शकता. मग तो रेव्हेन्यू जनरेट करत असेल तर ती आयडिया तुम्ही स्वतः वापरू शकता, त्याचं स्टार्टअप मध्ये कन्व्हर्जन करू शकता किंवा ती आयडिया दुसऱ्याला विकू शकता आणि त्याच्यामधून तुम्ही काहीतरी प्रॉफिट त्यामधून तुम्ही कमवू शकता. ओके, सो द पेटंट कडे बघितलं तर इट इज लिगल डॉक्युमेंट आणि ह्या लिगल डॉक्युमेंट मधून तुम्ही तुमची जी आयडिया, तुम्हाला जी सुचलेली आयडिया असेल, तुमचा जो रिसर्च असेल तो रिसर्च हा तुम्ही सिक्युअर करू शकता विथ द हेल्प ऑफ द लिगल डॉक्युमेंट अँड दॅट डॉक्युमेंट इज कॉल्ड ॲज ए पेटंट. हू कॅन अप्लाय फॉर द पेटंट? आता कोण अप्लाय करू शकतो? जसं मी म्हटलं की आयडिया सुचायला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. मग त्याला एजचं बंधन नाही. ओके, त्याला कुठल्याही प्रकारचं जेंडरचं बंधन नाही, त्याला कुठल्याही प्रकारच्या क्वालिफिकेशनचं बंधन नाही, त्याला कुठल्याही प्रकार कोणालाही आयडिया सुचू शकते. दॅट मीन्स कोणीही पेटंटसाठी अप्लाय करू शकतं. ओके, कोण करू शकतं? जो इन्व्हेंटर असेल, म्हणजे ज्याला ती आयडिया सुचली असेल तो फर्स्ट इन्व्हेंटर असेल, त्यालाच ट्रू इन्व्हेंटर असं पण म्हणतो.
की ज्याला ती आयडिया सुचलेली आहे, ज्याच्याकडं त्याचा रिसर्च आहे, त्यातला जो पहिला इन्व्हेंटर असतो दॅट इज द, तो काय करू शकतो, तो अप्लाय करू शकतो फॉर द पेटंट, किंवा त्याला आपण ट्रू इन्व्हेंटर असं म्हणलं जातं. तर ह्या टेक्निकल भाषेमध्ये ज्याला ती आयडिया सुचलेली आहे, ज्यानं ती आयडिया डेव्हलप केलेली आहे, दॅट इज द ट्रू इन्व्हेंटर किंवा फर्स्ट इन्व्हेंटर. तो काय करू शकतो, दॅट ट्रू ऑर फर्स्ट इन्व्हेंटर कॅन अप्लाय ऑर दॅट कॅन गो फॉर द पेटंट, किंवा त्याच्या बरोबर जर तो अशिक्षित असेल, म्हणजे त्याला त्याचं शिक्षण तेवढं झालं असेल, त्याला त्या पेटंटचा जो डॉक्युमेंटेशन आहे त्याबद्दल जास्त नॉलेज नसेल, तर काय करायला लागेल, की तो त्याच्या वतीनं एक असाईनी नेमू शकतो, की जो पेटंट फाईल करू शकतो, पेटंटला अप्लाय करू शकतो. म्हणजे असं काही याच्यामध्ये बंधन नाही की ज्याला आयडिया सुचल्या, ज्यानं ते इन्व्हेन्शन केलेलं आहे त्यानंच अप्लाय करायला पाहिजे. जर त्याच्याकडे तेवढं टेक्निकल नॉलेज नसेल तर तो त्यानं काय करायला पाहिजे, तो काय करू शकतो, एक असाईनी त्याच्या वतीनं एखादा व्यक्ती तो काय करू शकतो, नेमू शकतो. दॅट इज कॉल्ड जे असाईनी, त्याला असाईनी असं म्हणलं जातं. आणि तो असाईनी ह्या ट्रू किंवा फर्स्ट इन्व्हेंटर आहे त्याच्या वतीनं काय करू शकतो, अप्लाय करू शकतो फॉर द पेटंट. किंवा हे दोघही, म्हणजे तो एकतर स्वतः आयदर अलोन और जॉईंटली दे कॅन अप्लाय फॉर द पेटंट. म्हणजे कोणीही एक तर ट्रू किंवा फर्स्ट इन्व्हेंटर ऑर हिज असाईनी, दोन्ही सेपरेट काय करू शकतात, वेगवेगळे अप्लाय करू शकतात, किंवा जॉईंटली दोघं पण काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. आणि तिसरा जो ऑप्शन आहे आपल्याकडं, तो आहे तो लिगल रिप्रेझेंटेटिव्ह. म्हणजे एखादा फर्म असतो, एखादा वकील असतो, तो लिगल रिप्रेझेंटेटिव्ह तुम्ही नेमू शकता या पेटंट ऍप्लिकेशनसाठी. आता याच्यामध्ये तिन्ही वेज आहेत. जो ट्रू आणि फर्स्ट इन्व्हेंटर आहे त्यानं जर ऍप्लिकेशन केलं तर ते आपल्या जो तो खर्च जो त्यासाठी लागणारा जो एक्सपेन्सेस आहे ते तुम्ही वाचवू शकता जर ट्रू आणि फर्स्ट इन्व्हेंटरनं काय केलं, पेटंटला अप्लाय केलं तर. जर असाईनी त्यानं नेमला तर त्यासाठी थोडा खर्च वाढू शकतो, आणि लिगल रिप्रेझेंटेटिव्ह जर असेल तर परत त्याच्यामध्ये अजून पैसे वाढू शकतात. सो द एव्हरी अप्लाय करू शकतो, त्याच्या वतीनं असाईनी किंवा लिगल रिप्रेझेंटेटिव्ह जो असेल तो काय करू शकतो, अप्लाय करू शकतो. देन द बेसिक क्रायटेरिया ऑफ पेटंटेबिलिटी, म्हणजे आता आपल्याकडे जो रिसर्च आहे, आपल्याकडे जे आयडिया आहे ते आपण काय केलेलं म्हटलं की इन्व्हेन्शन आणि इनोव्हेशन याच्यामध्ये मोडतोय का हे आपण बघितलं. त्याच्यामध्ये जर मोडत असेल तरच आपल्याला पेटंट मिळतं. आता इन्व्हेन्शन आणि इनोव्हेशन साठी का पेटंट मिळतंय, ओके, लेट अस सी की का मिळतं आपल्याला इन्व्हेन्शन. ओके, पेटंट इज ग्रँटेड फॉर अन इन्व्हेन्शन ऑर इनोव्हेशन. पेटंट हे फक्त इन्व्हेन्शन किंवा इनोव्हेशन साठीच ग्रँट केलं जातं. Invention means the product or process which has the properties, okay, criteria. त्याला क्रायटेरिया काय काय पाहिजे, that product must be new. जे काय तुमच्याकडे इन्व्हेन्शन असेल किंवा इनोव्हेशन असेल ते न्यू असायला पाहिजे किंवा नॉवेल असायला पाहिजे. इट मस्ट बी न्यू और इट मस्ट बी नॉवेल. इट मस्ट इन्व्हॉल्व सम इन्व्हेंटिव्ह स्टेप. इट मस्ट इन्व्हॉल्व सम इन्व्हेंटिव्ह स्टेप दॅट इज कॉल्ड एज ए नॉन ऑब्वियस. ओके, टेक्निकल भाषेमध्ये त्याला म्हटलं जातं नॉन ऑब्वियस. अँड द थर्ड क्रायटेरिया दॅट मस्ट बी युअर इन्व्हेन्शन ऑर इनोव्हेशन व्हॉट एव्हर वी हॅव दॅट मस्ट हॅव सम युटिलिटी. त्याची काहीतरी युटिलिटी पाहिजे. म्हणजे युअर इन्व्हेन्शन ऑर इनोव्हेशन, युअर आयडिया दॅट इज कॅपेबल ऑफ इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन. ओके, त्याच्यामधनं काहीतरी इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन बाहेर पडलं पाहिजे. आपल्याकडे जी आयडिया असेल, इन्व्हेन्शन असेल, इनोव्हेशन असेल, आपला रिसर्च असेल, त्याच्यामध्ये ह्या 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. सो दीज आर द बेसिक क्रायटेरिया ऑफ पेटंटेबिलिटी. म्हणजे पेटंट होऊ शकतं किंवा नाही हे आपल्याला चेक करण्यासाठी ह्या 3 बेसिक क्रायटेरिया आहेत. युअर आयडिया, युअर रिसर्च दॅट मस्ट बी न्यू ऑर नॉवेल. न्यू असणं जरुरीचं आहे किंवा नॉवेल असणं जरुरीचं आहे. तुमच्याकडे जी आयडिया आहे, तुमच्याकडे जो रिसर्च आहे, व्हॉट एव्हर यू हॅव दॅट मस्ट इन्व्हॉल्व सम इन्व्हेंटिव्ह स्टेप. जरी ते न्यू नसेल तर त्यामध्ये काहीतरी न्यू इन्व्हेंटिव्ह स्टेप पाहिजे सो ॲज टू इट मेक नॉन ऑब्वियस. त्याच्यामधनं काय होतं, नॉन ऑब्वियसनेस त्यामध्ये जनरेट होतो.
आणि थर्ड इम्पॉर्टंट क्रायटेरिया जो असेल तो युटिलिटी. ओके, दॅट मस्ट हॅव सम ऍप्लिकेशन इन द आहे. ओके, सो व्हॉट मीन्स बाय न्यू? तुमच्याकडे जी आयडिया आहे, तुमच्याकडे जो इनोव्हेशन आहे, तुमच्याकडे जो रिसर्च आहे तो न्यू आहे. कशावरून आपण म्हणणार की तो नॉवेल आहे? ओके, हाऊ वी कॅन चेक वेदर युअर आयडिया इज न्यू ऑर नॉवेल, युअर इनोव्हेशन इज न्यू ऑर नॉवेल, युअर इनोव्हेशन is new or novel. Okay, so whatever you have, idea, innovation, research, whatever you have, that must be the novel if your invention must not contain. त्याच्यामध्ये काय नसायला पाहिजे? ओके, त्याच्यामध्ये काय बघायला पाहिजे आपल्याला? युअर इन्व्हेन्शन दॅट मस्ट नॉट बी पब्लिश्ड इन इंडिया ऑर एल्सवेअर. म्हणजे जगामध्ये किंवा इंडियामध्ये ते पब्लिश झालेलं नसायला पाहिजे. ऑलरेडी जर पब्लिक डोमेन मध्ये असेल तर त्याला आपण न्यू म्हणू शकत नाही, नॉवेल म्हणू शकत नाही. दिस इज द फर्स्ट क्रायटेरिया. कसा चेक करणार न्यू आहे का नॉवेल आहे? ते जर ऑलरेडी जर पब्लिक डोमेन मध्ये असेल तर इट इज नॉट न्यू. ऑलरेडी जर पब्लिक डोमेन मध्ये असेल तर इट इज नॉट न्यू. सो द सेकंड थिंग इज दॅट युअर आयडिया must not be in prior public knowledge or prior public use within India. म्हणजे इंडिया असेल किंवा जगामध्ये ते एकतर ऑलरेडी नोन नसायला पाहिजे किंवा पब्लिक यूज मध्ये नसायला पाहिजे. आता याचं एक बेस्ट एक्झाम्पल आहे की जो हळद आहे, हळद. ओके, टर्मरिक इज वन ऑफ द प्रॉडक्ट की जो आपल्या इंडियामध्ये वापरला जातो, पण वेस्टर्न कंट्रीमध्ये काय केलं होतं की त्याच्यावरती त्याचं जे हिलिंग प्रॉपर्टीज आहेत, त्याची अँटीबायोटिक प्रॉपर्टीज आहेत, त्याच्यावरती पेटंट फाईल केलेलं होतं. ऑलरेडी पेटंट फाईल केलं होतं. पण ते पेटंट फाईल केल्यानंतर ज्यावेळेस ते पब्लिश झालं त्यावेळेला आपल्या इंडियन लोकांच्या मधून एकानं बघितलं आणि काय सांगितलं की ते पेटंट होणार नाही. त्यासाठी त्याने ऑब्जेक्शन नोंद केलं. का केलं असेल? कारण हळद जे टर्म्युरिक आहे ते आपण काय करतो, जनरल प्रॅक्टिस मध्ये आपण कशासाठी यूज करतो? अँटीबायोटिक्स म्हणून, किंवा ते आपण नेहमी खात असतो त्या बाबतीमध्ये. ओके, ते आपण नेहमी वापरतोय. हे आपल्या इंडियामध्ये जनरल आहे, पब्लिक नॉलेज मध्ये आहे, पब्लिक यूज करतं. ही फक्त एकच पॉइंट त्यानं त्याच्यामध्ये मेन्शन केलं होतं आणि त्याच्यामुळे काय झालं की ते जे पेटंट आहे ते रिजेक्ट झालेलं आहे. आता हे रिजेक्ट होण्यामागचं कारण काय की ऑलरेडी ते जे टर्म्युरिक आहे ते वापरतात इंडियामध्ये आणि ते पब्लिकली नोन प्रॅक्टिस आहे आणि बिकॉज ऑफ दॅट इट इज नॉट न्यू, इट इज नॉट नॉवेल. म्हणून ते पेटंट काय झालं, पेटंट हे रिजेक्ट झालेलं होतं. द थर्ड थिंग यू हॅव टू चेक, युअर इन्व्हेन्शन मस्ट नॉट बी क्लेम्ड बिफोर इन एनी स्पेसिफिकेशन इन द इंडिया ऑर द वर्ल्ड. म्हणजे तुम्ही जे काही इन्व्हेन्शन केलं असेल, आयडिया असेल, तुमचा रिसर्च असेल, तो कुणीही पेटंट मध्ये पब्लिश झालेला नसायला पाहिजे, कुणीही त्याच्या बाबतीत पेटंट क्लेम केलेलं नसायला पाहिजे. मग ते इंडियामध्ये असेल किंवा जगामध्ये जर तुम्ही बघितलं तर त्यामध्ये कोणीही त्याच्यावरती क्लेम केलेला नसायला पाहिजे. मग आपल्याकडे जी आयडिया असेल, द फर्स्ट स्टेप इज टू चेक वेदर युअर आयडिया, युअर इन्व्हेन्शन, युअर इनोव्हेशन ऑर युअर रिसर्च ओके मस्ट not be published in the India or elsewhere. Your idea, invention or your research must not be in the prior public knowledge or prior public use, or you have to check where your invention is claimed before in any specification in the world or in the India. ह्या 3 गोष्टी जर तुम्ही चेक केल्या तर त्याच्यावरून तुम्हाला दिसेल की तुमच्याकडे जी आयडिया असेल, तुमच्याकडे जो रिसर्च असेल तो नवीन आहे, नॉवेल आहे किंवा नाही. तर दॅट इज द फर्स्ट बेसिक क्रायटेरिया ऑफ द पेटंटेबिलिटी. आणि हाऊ वी कॅन चेक वेदर युअर इन्व्हेन्शन, इनोव्हेशन ऑर युअर रिसर्च दॅट इज नॉवेल ऑर न्यू. ओके, त्यासाठी तुम्हाला हे चेक करावं लागेल. देन हाऊ वी कॅन चेक, आता हे आपल्याला कसं चेक करणार आपण की हे ऑलरेडी पब्लिश झालेलं आहे किंवा कोणी ऑलरेडी त्याच्यावरती पेटंट घेतलेलं आहे किंवा नाही. ऑलरेडी आपण हे कसं आपण चेक करणार आहे? ओके, फॉर दॅट पर्पज यू हॅव द वेबसाइट्स. द फर्स्ट इम्पॉर्टंट वेबसाइट की त्याच्यावरती तुम्हाला सर्च करायचं आहे, वर्ल्ड इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन, WIPO. ओके, द वेबसाइट इज www.wipo.int. ओके, दिस इज द वेबसाइट. याच्यावरती तुम्ही गेला तर त्याच्यावरती तुम्हाला
तुम्ही फक्त तुमचा कीवर्ड टाकायचा आहे. कीवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला तिथं बरेचसेच त्याचे पेटंट्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. ऑलरेडी कुणी क्लेम केलेलं आहे किंवा नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसू शकतं. ऑलरेडी कुणाचं पेटंट त्याच्यावरती आहे किंवा नाही हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसू शकतं. देन द इंडियन गव्हर्नमेंटची इन पास इंडियन पेटंट ऍडव्हान्स सर्च सिस्टीम म्हणून आहे. त्याची जी URL आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे. ते URL वर तुम्ही क्लिक केला तर यू कॅन गेट द लिस्ट ऑफ द इंडियन पेटंट अकॉर्डिंग टू युअर कीवर्ड. कीवर्ड जो तुम्ही तिथं टाकताय तुमच्या आयडिया इन्व्हेन्शन किंवा इनोव्हेशनच्या बाबतीमध्ये, रिसर्चच्या बाबतीमध्ये, त्याच्याशी रिलेटेड पेटंटची लिस्ट तुम्हाला दिसेल. त्यामध्ये तुम्हाला थरोली चेक करायचं आहे की त्यामध्ये तुमच्या ह्या आयडियाच्या बाबतीमध्ये काही पेटंट्स तिथं फाईल झालेले आहेत का. रिसर्चच्या बाबतीमध्ये पण बघायचं आहे. रिसर्च किंवा गुगलवरती तुम्ही ते सर्च करू शकता. आणि तिसरी इम्पॉर्टंट वेबसाईट आहे www.patent.google.com. म्हणजे गुगल पेटंटची एक सर्व्हिस आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप सारे पेटंट्स तुम्हाला त्याच्यामध्ये बघायला भेटतील. याच्यामध्ये तुम्ही एक्सटेन्सिव्हली सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर तुम्हाला कळून येईल. त्याच्यामध्ये जर तुम्हाला नाही सापडलं तुमची आयडिया त्याच्यावरती पेटंट घेतले किंवा कोणी क्लेम केलंय असं जर तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून आलं तर ते तुमची आयडिया जी असेल, तुमचं इनोव्हेशन किंवा इनोव्हेशन व्हॉटएव्हर इट मे बी, त्याला पेटंट मिळू शकत नाही. जर या सर्व वेबसाईट्स असतील आणि पब्लिक डोमेन मध्ये जर तुमची आयडिया किंवा तुमचं इनोव्हेशन रिसर्चच्या बाबतीमध्ये काही सापडलं नाही तर मात्र त्याच्यावरती तुमचं पेटंट मिळू शकतं. बिकॉज दिस इज द फर्स्ट क्रायटेरिया ऑफ द पेटंटेबिलिटी. युअर इनोव्हेशन रिसर्च आयडिया मस्ट बी न्यू और नॉवेल. अँड हाऊ वी कॅन चेक? यू हॅव टू चेक बाय युजिंग दिस वेबसाईट्स. त्या वेबसाईट वरती जावा, चेक करा. तिथं जर सापडलं तर पेटंट मिळणार नाही. जर तिथं नाही सापडलं तर यू कॅन गेट द पेटंट अँड यू आर allowed to file the patent. The second important criteria of the patentability check is the your invention, innovation, idea or research that must involve some inventive step. Okay, it makes your idea, innovation, research non-obvious. Okay, तो त्याचा non-obvious करू शकतो. So inventive step आहे किंवा नाही, how we can check whether your idea, innovation or research that has some inventive step, how we can check? Okay, so in your invention or innovation or research that must involve some technical advances as compared to the existing knowledge. Okay, so जर तुम्ही समजा एखादी आयडिया तुम्ही सर्च केली आणि तुम्हाला त्यामध्ये सापडली की त्याच्यावरती पेटंट आहेत, त्याच्यावरती रिसर्च पेपर्स आहेत असं तुम्हाला दिसलं, तरी पण आपल्याला दुसरी स्टेप इथं महत्वाची आहे की जी ऑलरेडी एक्झिस्टिंग नॉलेज आहे, म्हणजे ऑलरेडी जर पेटंट असेल, ऑलरेडी जर त्याच्यावरती रिसर्च पेपर असतील, ऑलरेडी जर ते प्रॅक्टिस मध्ये असेल तर काय करावं लागेल की तुम्हाला एक शोधावं लागेल की त्याच्यामध्ये आपल्याकडे जी आयडिया आहे आणि ऑलरेडी जी आयडिया असेल त्या दोन्हीमध्ये काहीतरी इन्व्हेंटिव्ह स्टेप पाहिजे. तुमच्याकडे जी आयडिया आहे त्याच्यामध्ये काहीतरी इन्व्हेंटिव्ह स्टेप पाहिजे. मग ती इन्व्हेंटिव्ह स्टेप कशी असणार आहे? काहीतरी टेक्निकल ऍडव्हान्स असले पाहिजे, टेक्निकली ऍडव्हान्स असले पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आताच आपण एक एक्झाम्पल बघितलं की थर्मामीटर ऑलरेडी आपल्याला माहित आहे, सर्वांच्याकडे आहे थर्मामीटर. पण ज्या वेळेला त्याला 3 कलर दिले त्यावेळेला त्याची टेक्निकल ऍडव्हान्स काय झालं की नॉन टेक्निकल माणूस असेल, नॉन एज्युकेटेड माणूस असेल तर तो पण काय करू शकतो की तो इझिली तो थर्मामीटर रीड करू शकतो. त्यामुळे काय झाली की एक टेक्निकल ऍडव्हान्समेंट तुमच्या आयडियाला मिळाली. ओके, दॅट मीन्स जो आता नवीन कलर कोडेड थर्मामीटर तयार केलेला होता दॅट हॅज सम इन्व्हेंटिव्ह स्टेप. कसं मी ओळखलं? कारण त्याच्यामुळे काय झालं की टेक्निकल ऍडव्हान्समेंट त्या आयडियाला मिळाली, थर्मामीटरला मिळालेलं होतं. ओके, त्यामुळे काय होतं की एक्झिस्टिंग जो थर्मामीटर आहे त्याच्यापेक्षा टेक्निकली मोर ऍडव्हान्स तो थर्मामीटर झालेला आहे. ओके, सो दॅट हॅज सम इन्व्हेंटिव्ह स्टेप. ओके, इन दिस वे यू कॅन चेक वेदर युअर इन्व्हेन्शन हॅज सम टेक्निकल ऍडव्हान्सेस. जर आहेत का हे चेक करायचं आहे. देन इट मस्ट हॅव some economical significance or both. Okay, that means your invention, idea, innovation or research that must have some economical significance over the existing knowledge. जे ऑलरेडी पब्लिक डोमेन मध्ये आहे त्या पब्लिक डोमेन मध्ये असणारं नॉलेज असेल, ते जे इन्व्हेन्शन असेल किंवा पेटंट असेल किंवा रिसर्च पेपर असेल त्याच्यावरती एक तर इकॉनॉमिकली सिग्निफिकंट तुमचं आयडिया पाहिजे. ओके, जरी ते पहिल्यांदा पब्लिक नॉलेज मध्ये असेल तरी पण
त्याच्यामध्ये काहीतरी इकॉनॉमिकल सिग्निफिकन्स पाहिजे, मोर इकॉनॉमिक पाहिजे तुमची आयडिया, किंवा टेक्निकल ऍडव्हान्समेंट पण पाहिजे आणि मोर इकॉनॉमिक पण पाहिजे. जर अशा गोष्टी जर त्याच्यामध्ये असतील तर देन इट इज have the inventive step. Your idea has, your research has some inventive step. Okay, for example, जर समजा माझ्याकडे थर्मामीटरच एक्झाम्पल मी घेतो. थर्मामीटर जो घेतलेला आहे त्याच्यामधून टेक्निकल ऍडव्हान्समेंट होते. जो नवीन कलर कोडेड थर्मामीटर त्यांना फाईल केलेला होता, तर त्यामुळे काय होतं की एक टेक्निकल ऍडव्हान्समेंट त्या आयडियाला मिळते. त्याच्याबरोबर इकॉनॉमिक पण आहे. आणि त्याचं एक नवीन ऍप्लिकेशन काय होतं की इट हॅज मोर युटिलिटी. त्याची युटिलिटी कुठं आहे की अनएज्युकेटेड पीपल पण तो थर्मामीटर वाचू शकतात. ओके, काय सर्वच गोष्टी आपल्याला इकॉनॉमिकली पण आपण बघू शकत नाही, काही टेक्निकली पण आपण त्याला जज करू शकतो. सो यू हॅव टू चेक दिस टू क्वालिटीज, टेक्निकल ऍडव्हान्समेंट अँड इकॉनॉमिकल सिग्निफिकन्स. इफ युअर आयडिया, इन्व्हेन्शन, युअर research has some technical advancement or economical significance, then definitely your idea, invention, research involves some inventive step. आणि जर असं असेल तर then you can go for the patent. Okay, you can go for the patent. Third criteria is utility. The third criteria is utility. Okay, how we can check whether your idea has some utility or your idea is capable of having some industrial applications? How we can check? So for that purpose, you have to check where your invention is capable of being made or used in any kind of industry. Whatever we have, जे माझ्याकडे आयडिया असणार आहे, रिसर्च असणार आहे, त्याचं कुठं तरी इंडस्ट्रीमध्ये युटिलायझेशन झालं पाहिजे. आता हे का महत्वाचं आहे इंडस्ट्रीमध्ये युटिलायझेशन होणं? बिकॉज ओके, जर तुम्हाला इकॉनॉमिकली व्हायबल तुमचा आयडिया पाहिजे असेल, त्याच्यामधून तुम्हाला सम एक काही तर त्याच्यामधून इकॉनॉमिक इन्हान्समेंट व्हायची असं वाटत असेल, त्यामधनं काही तर इकॉनॉमिकली तुम्ही स्टेबल व्हायचं असं वाटत असेल, तर त्यामध्ये तुम्हाला काय करावं लागेल की त्याचा उपयोग हा कुठल्या तरी इंडस्ट्रीमध्ये झाला पाहिजे. तरच कोणीतरी तुमचं जे इन्व्हेन्शन असेल, तुमचं पेटंट असेल ते विकत घेणार आहे आणि त्यामधनं काहीतरी रेव्हेन्यू जनरेट होईल. अदरवाईज मग त्या पेटंट फक्त तुम्हाला पेटंट मिळेल पण त्यामधनं काही रेव्हेन्यू मिळणार नाही. त्यामुळे थर्ड थिंग इज व्हेरी इम्पॉर्टंट, युटिलिटी. व्हॉट एव्हर यू हॅव दॅट मस्ट बी capable of having some industrial applications. Okay, then and then only you will get some revenue. Okay, you can generate some revenue from this idea or from this invention. Okay, otherwise त्यामधनं तुमचं इकॉनॉमिकली बेनिफिट्स तुम्हाला त्यामधून मिळणार नाहीत. ओके, सो आता जर आपल्याकडे आयडिया असेल तर आपल्याला इथं समजतंय की हाऊ वी कॅन चेक वेदर युअर आयडिया इज patentable. Okay, for that purpose your idea, innovation or research that must qualify the, or that must be able to cross the three basic criteria of the patentability. That is the novel, new, your invention must be new, then your invention must have some inventive steps, and third is the your invention must having some utility. Okay, so they have तीन basic criteria जर qualify झाले तर then you can go for the patent. त्याच्याबरोबर आपल्याकडे अजून एक महत्वाचं गोष्ट आहे ती नॉन पेटंटेबल थिंग्स. म्हणजे जर आपल्याकडे जे आयडिया असेल, रिसर्च असेल, इनोव्हेशन असेल, ती नक्की कशामध्ये मोडते बघायचं आहे, या लिस्ट मध्ये नसायला पाहिजे. दॅट इज कॉल्ड एज अ नॉन पेटंटेबल. ओके, सो द प्लांट्स म्हणजे कोणत्या की नॅचरली अवेलेबल प्लांट्स. कुणीही असं म्हणू शकत नाही की हे झाड आहे आणि या झाडासाठी मी पेटंट फाईल करणार आहे. सो जे नॅचरली ऑलरेडी अवेलेबल आहे त्यासाठी तुम्हाला पेटंट मिळत नाहीत. लाईक प्लांट्स, एनी आर्टिस्टिक क्रिएशन. ओके, आर्टिस्टिक क्रिएशन असेल तर त्यासाठी तुमची जी आयडिया आहे ती आयडिया जर आर्टिस्टिक क्रिएशन मध्ये मोडत असेल तर यू कॅनॉट गेट द पेटंट. इट इज नॉन पेटंटेबल. देन mathematical methods are not patentable. Then business schemes are not patentable. Bioweapons are not patentable. Notes, formula that are not patentable. Games are not patentable. Clonings are not allowed and it is not patentable. Presentation, that means the PPT presentation is not patentable. You cannot get the patent for your PPT presentation. Then
against universal law, okay, something you whatever you have idea, okay, that is against universal law असेल, तर then you cannot get the patents. Okay, so आपण पेटंट फाईल करायच्या अगोदर जसं आपण त्यामध्ये डिस्कव्हरी, इन्व्हेन्शन आणि इनोव्हेशन आहे का, कशामध्ये मोडतंय हे आपण चेक करतोय. त्यानंतर त्याच्या बेसिक 3 क्रायटेरिया मध्ये मोडतोय का हे आपण चेक करतोय. मग ते 3 क्रायटेरिया कुठले आहेत? द नॉवेल, युटिलिटी आणि इन्व्हेंटिव्ह स्टेप. त्याचबरोबर आपल्याला आपल्याकडे जी आयडिया, रिसर्च असेल, इनोव्हेशन असेल, ती ह्या लिस्टमध्ये नसायला पाहिजे. म्हणजे ह्या लिस्टमध्ये जर येत असेल, तुमच्याकडे जी आयडिया असेल ती ह्या लिस्टमध्ये येत असेल, तर त्याला पेटंट मिळणार नाही. ओके, प्लॅन्ट असेल त्याला पेटंट मिळत नाही. पण प्लॅन्टच्या बाबतीमध्ये तुम्हाला पेटंट मिळवायचं असेल तर त्याच्यामध्ये इम्प्रूव्ड व्हरायटीज असतात, त्याला पेटंट मिळतात. कारण इम्प्रूव्ड व्हरायटीज असतात त्या नॅचरल नसतात. नॅचरल प्लॅन्ट्स असतात त्याच्यापासून ते नवीन तयार केले जातात. त्यासाठी एक मेथड वापरली जाते. तर त्यामधल्या ज्या इम्प्रूव्ड व्हरायटीज असतात प्लॅन्टच्या त्याला पेटंट मिळतं. पण जी ओरिजिनल प्लॅन्ट असतं त्याला पेटंट मिळत नाही. तर ह्याच्यामधले जे बरेचसे जे पॉइंट्स असतात त्यासाठी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टीमध्ये दुसरे कॉम्पोनंट आहेत. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला प्रेझेंटेशन साठी काहीतरी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स पाहिजे असतील तर यू गो फॉर द कॉपीराइट्स. गेम साठी कॉपीराइट्स आहेत. नोट्स अँड फॉर्म्युलाज याच्यासाठी तुम्ही कॉपीराइट्स घेऊ शकता. बिझनेस स्कीम साठी तुम्ही कॉपीराइट घेऊ शकता. आर्टिस्टिक क्रिएशन साठी कॉपीराइट्स घेऊ शकता. मॅथमॅटिकल मेथड साठी तुम्ही कॉपीराइट्स घेऊ शकता. ओके, सो या गोष्टींसाठी तुम्ही पेटंट घेऊ शकत नाही, पण या गोष्टीसाठी तुम्ही अदर कॉम्पोनंट तुम्ही यूज करू शकता. ओके, सो आता इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल की जर आपल्याकडे एखादी आयडिया असेल तर ती आयडिया ही नॉन पेटंटेबल आहे किंवा नाही, किंवा पेटंटेबल आहे किंवा नाही हे चेक करायचं असेल तर तुम्हाला ह्या लिस्टमध्ये जावं लागेल. ह्या लिस्टमध्ये असेल, मोडत असेल तर तुम्हाला पेटंट मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? अदर कॉम्पोनंट सर्च करावे लागतील. त्याच्याबरोबर 3 बेसिक क्रायटेरिया फुलफिल करताय किंवा नाही हे चेक करायचं आहे. नॉवेल्टी, इन्व्हेंटिव्ह स्टेप आणि इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन्स, ह्या 3 गोष्टी बेसिक आहेत का बघायला लागेल तुमच्या आयडियामध्ये. त्याच्याबरोबर इन्व्हेन्शन आहे का, इनोव्हेशन आहे हे पण तुम्हाला चेक करावं लागेल. जर हे सर्व क्रायटेरिया जर ते क्रॉस करत असेल देन यू कॅन गो फॉर द पेटंट्स. ओके, यू कॅन गो फॉर द पेटंट्स. आणि पेटंट कडे तुम्ही ज्यावेळेला जाता त्यावेळेला यू हॅव 2 ऑप्शन्स, 2 ऑप्शन्स आहेत. एक आहे ते इंटरनॅशनल पेटंट्स आणि दुसरं आहे ते नॅशनल पेटंट्स. इंटरनॅशनल पेटंट गिव्स द प्रोटेक्शन वर्ल्ड वाईड, ओके, फॉर युअर इन्व्हेन्शन. वर्ल्ड वाईडला तुम्हाला प्रोटेक्शन मिळू शकतं. आणि नॅशनल पेटंट्स असतात त्याच्यामध्ये यू हॅव द ऑप्शन, ओके, यू सिक्युअर युअर आयडिया इन द दॅट पर्टिक्युलर नेशन्स. ओके, जसं इंडियामध्ये जर पेटंट तुम्ही करत असाल तर इंडियन पेटंट असं म्हणतो. तेव्हा तुम्ही इंडियन पेटंट घेता त्यावेळेला यू हॅव द ऑप्शन्स, you have so many options. Okay, among that you can secure your idea, innovation, okay, in the country also or outside the country also. Okay, so you have the choice. इंटरनॅशनली तुम्ही ते पेटंट घेऊ शकता किंवा नॅशनली पेटंट घेऊ शकता. आता इंटरनॅशनली आपण याच्यावरती चर्चा करणार नाही, पण इन टुडेज वेबिनार आय एम गोइंग टू डील विथ ओनली द इंडियन पेटंट. सो त्याच्याबद्दलच मी फक्त बोलणार आहे. वेअर कॅन आय अप्लाय फॉर द पेटंट इन द इंडियामध्ये मला जर इंडियन पेटंट जर अप्लाय करायचं असेल तर हाऊ, वेअर वी कॅन अप्लाय फॉर द पेटंट्स. ओके, फॉर दॅट पर्पज इन इंडिया देर आर 4 पेटंट ऑफिसेस. 4 पेटंट ऑफिसेस आहेत. 1 in कोलकाता, दिल्ली, मुंबई अँड चेन्नई. ओके, यू हॅव द 4 the patent offices. Okay, so according to your state you can apply, okay, for the patent in these particular offices. Okay, कोलकातामध्ये तुम्ही करू शकता, दिल्लीमध्ये करू शकता, चेन्नईमध्ये करू शकता, मुंबईमध्ये करू शकता. हिअर यू हॅव 2 modes. ऍप्लिकेशन साठी 2 modes आहेत. द फर्स्ट मोड इज द ऑनलाईन मोड आणि सेकंड वन इज द ऑफलाईन मोड. ओके, ऑनलाईन मोड करायचं असेल तर यू हॅव टू अप्लाय ऑनलाईन. ओके, फॉर दॅट पर्पज यू हॅव टू यूज द ई-फिलिंग वेब पोर्टल. ओके, ई-फिलिंग वेब पोर्टल तुम्हाला वापरावं लागतं आणि त्यामधून तुम्ही जर अप्लाय केलं तर ऑटोमॅटिकली तुमचा जो स्टेट असेल त्या स्टेटनुसार तुम्ही त्या पर्टिक्युलर ऑफिसला अटॅच होता. अदरवाईज जर तुम्हाला ऑफलाईन ऍप्लिकेशन करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या स्टेटनुसार जावं लागेल. फॉर एक्झाम्पल आपलं महाराष्ट्र स्टेट आहे आणि महाराष्ट्र स्टेट हे मुंबई या पेटंट ऑफिसच्या अंडर येतं. त्यामुळं जर तुम्हाला ऑफलाईन करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, मुंबईमधलं
जे पेटंट ऑफिस आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तुमचे जे पेटंटचे डॉक्युमेंट्स आहेत त्या ठिकाणी सबमिट करावे लागतील. आणि जर ऑनलाईन करायचं असेल तर तुम्ही कुठूनही अप्लाय करू शकता, जगामध्ये कुठूनही अप्लाय करू शकता. फॉर दॅट पर्पज यू हॅव टू यूज द ई पोर्टल फॅसिलिटी ऑफ द इंडियन पेटंट. ओके. आणि त्याच्यानुसार त्याच्यामध्ये तुम्ही जर स्टेट टाकलं की अकॉर्डिंग टू द युअर स्टेट ऑटोमॅटिकली युअर ऍप्लिकेशन अटॅच टू दॅट पर्टिक्युलर पेटंट ऑफिस. म्हणजे जर मी महाराष्ट्राचा आहे आणि मी जर ऑनलाईन अप्लाय केलं आणि त्यामध्ये ऑनलाईन ऍप्लिकेशन केल्यानंतर जर मला जर ते ऍप्लिकेशन केल्यानंतर माझं स्टेट नुसार ऑटोमॅटिकली मी कुठूनही जर ऍप्लिकेशन केलं तर ते ऑटोमॅटिकली मुंबई ऑफिसला ते अटॅच होतं. ओके. सो यू हॅव टू अप्लाय एनी एनी ऑफिसेस. ओके. अकॉर्डिंग टू युअर स्टेट कुठल्याही ऑफिसेसमध्ये तुम्ही त्या आपलं तुमचं जे ऍप्लिकेशन आहे पेटंटचं ते तुम्ही देऊ शकता ऑफलाईन किंवा ऑनलाईन. देन टाइप्स ऑफ ऍप्लिकेशन. ओके. अकॉर्डिंग टू सेक्शन 7, 16, 54 and 135 ओके पेटंट ऍक्ट नुसार वी हॅव फर्स्ट टाइप ऑफ ऍप्लिकेशन. आता आपल्याकडं यू नो दॅट की आपण पेटंट करायला जाणार आहे. आता पेटंट करताना आपल्याला काय करावं लागतं की ऍप्लिकेशनच्या बाबतीमध्ये आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. देर आर सो मेनी टाइप्स ऑफ ऍप्लिकेशन. तुम्हाला पहिल्यांदा डिसाईड करावं लागतं की कुठल्या टाइपच्या ऍप्लिकेशन मधून आपल्याला अप्लाय करायचं आहे. द फर्स्ट वन इज द ऑर्डिनरी ऍप्लिकेशन. ऑर्डिनरी ऍप्लिकेशन हॅज द लीगल इज प्रोव्हाइड द लीगल राईट विथ इन द कंट्री ओनली. ज्यावेळेला तुमच्याकडे एखादं इन्व्हेन्शन आहे, तुमची आयडिया आहे, त्यासाठी तुम्हाला जर प्रोटेक्शन विथ इन द कंट्री पाहिजे, इंडियामध्ये पाहिजे आहे, तर यू कॅन गो थ्रू द ऑर्डिनरी ऍप्लिकेशन. जर इंडियामध्ये पाहिजे असेल तर ओके यू कॅन गो थ्रू द ऑर्डिनरी ऍप्लिकेशन. द सेकंड टाइप ऑफ ऍप्लिकेशन इज द कन्व्हेन्शन ऍप्लिकेशन. ओके. कन्व्हेन्शन ऍप्लिकेशन that means if you want the protection of your invention within the India and outside the India, then you can go for the convention application. Then PCT international application. Okay, if you file the ordinary application, त्यावेळी तुमचं तुम्ही पहिल्यांदा फाईल करताना ऑर्डिनरी टाइप मध्ये फाईल केलेलं आहे ऍप्लिकेशन. ज्यावेळेला आपण फाईल करतो त्यावेळेला ऑर्डिनरी टाइप ऑफ ऍप्लिकेशन चूज केलेलं आहे. त्यावेळेला तुम्हाला वाटलं की आपल्याला काय पाहिजे की विथ इन इंडिया आपल्याला प्रोटेक्शन पाहिजे आहे, तर मग काय करतो आपण ऑर्डिनरी फाईल करतो. देन मग त्यामध्ये एक प्रोव्हिजन आहे की विथिन वन इयर यू कॅन गेट द प्रोटेक्शन ऑफ युअर इन्व्हेन्शन आउटसाइड द इंडिया ऑल्सो. असं जर पाहिजे असेल तर यू हॅव टू चूज द PCT इंटरनॅशनल टाइप ऑफ ऍप्लिकेशन. ओके. म्हणजे एका वर्षानंतर ऑर्डिनरीचं तुम्ही PCT इंटरनॅशनल ऍप्लिकेशन करू शकता. किंवा PCT इंटरनॅशनल मध्ये अजून एक त्याच्यामध्ये पॉइंट येतो की वर्ल्ड मध्ये जर जो इन्व्हेंटर असेल तो आउटसाइड द कंट्री असेल, जो आउटसाइड द कंट्री असेल आणि दे वॉन्ट द प्रोटेक्शन इन द इंडिया असं जर पाहिजे असेल तर दे कॅन यूज द PCT इंटरनॅशनल टाइप ऑफ ऍप्लिकेशन. देन PCT national phase application. Okay, this is the actual type of application which is applicable to the inventor within the country. आपल्या इंडियन सिटीजन साठी हे ऍप्लिकेशन आहे PCT नॅशनल फेज ऍप्लिकेशन. ओके. याच्यामधनं जर तुम्ही केला तर यू कॅन गेट द प्रोटेक्शन विथ इन द इंडिया अँड आउटसाइड द इंडिया. ओके. अगेन हॅलो सर. हॅलो कुंभार सर.
All the participants, please drop your queries in chat box. Kumbhar sir will be joining in 2 minutes. Deepak sir. Yes, sir. Okay. Sir, you can share your screen. Okay. Okay. We are at the type of application. So the fourth type of application is PCT national phase application. Under this type of application, you can secure your invention within the India and outside the India. Okay, so you have the chance 1 year to convert your ordinary type of application into the PCT national phase application also. Along with that, the next type of application is patent of addition application. Okay, this is one of the type of application. Okay, if suppose you applied for the patent, okay, applied for the patent, then after examination, the examiner gives one report. Okay, gives the one report, and if you analyze that report, then examiner told you that your invention has uh, two invention. Okay, it is a combination of the two inventions. Okay, so you have to separate that application and you have to file the additional application for that. Okay, सपोज आपके आपके पास जो आइडिया है उस आइडिया में एग्जामिनर बताता है कि इस आइडिया में दो इन्वेंशंस है, दो आइडिया सेपरेट है, तो आपको क्या करना चाहिए कि उसमें से आपको एप्लीकेशन आपको ये सिस्टम अलाउड करती है कि दूसरी जो आइडिया उसमें से निकलती है उसको आप क्या कर सकते हो कि सिक्योर कर सकते हो। तो आपको जो दूसरी आइडिया है उसको उसका तो पेटेंट लेने चाहते हो तो आप क्या करना चाहिए कि आपको patent of addition application, that type you have to choose for that, and you can apply for your second invention under the type of application, that is the patent of addition application. Again, the last one is the divisional application. Divisional application is the type of application. Okay, suppose you have some invention idea. Okay, after examination, okay, if you find that some kind of second step is there, and that second step has some new, or that generates some new idea. Okay, that's some generate new idea. If this is the case, then you have to choose the divisional applications. Okay, so these are the 6 type of application. Okay, if you want your the security within the India, then you can go for the ordinary or PCT ordinary type of application or conventional type of application. If you want the security of your invention or for your invention or innovation, okay, within the India and outside the India, then you can choose for the PCT national phase
application, type of application. If the inventor is resident outside the India, okay, it is, then you can choose the PCT international type of application. Then patent of addition application, okay. So this is the application, okay, which provide the facility to uh, uh, get the way to it get the uh, okay, which provide the facility for the inventor to secure their additional idea, okay, which is emerged from their original idea. Divisional application, if you have the two ideas, okay, if your application generate more than two ideas, then you have the liberty to choose file your secure application, okay, by using the divisional applications. Okay, these are the 6 type of applications. Then the next one is the how we can file, what is the exact procedure of filing the patent. Okay, so here already I discussed that you have two modes of filing the patent, online and offline mode. Okay, so for the online offline mode, the process of filing patent is the same. Okay, then the first process, okay, let us see the first process. You have the idea, okay, then you can prepare the your idea, okay, you can convert your idea into the document. Okay, in next slide I will discuss what document you required. Okay, so in the process, the first step is to prepare the documents. Okay, first step is to prepare the document. Then you can choose the two ways for the application filing the application. The complete specification, that means if you have the idea, whatever you have, okay, it is completed. If your innovation is completed, okay, it is complete, then you can choose the complete specification. Specification is the application type of the application. Okay, you can choose the way complete specification if your idea is complete. Okay, whatever you have, okay, that is completed. Okay, then you can choose the complete specification way. Then if your idea is not developed, it is underdeveloped, जर आपल्याकडचं जे इन्व्हेन्शन असेल तर ते underdeveloped असेल, तर then you can choose the another facility, another way, that is the provisional specification. That means for the provisional specification is for the underdeveloped idea. Okay, it is not completed. Okay, it is in under process. Okay, for that purpose you can get the security, okay, under the title provisional specification. Okay, so Indian patent allow to file the application if even your idea is not completely developed. Okay, अंडर डेवलप्ड आइडिया के लिए भी आप पेटेंट फाइल कर सकते हो. इसके लिए प्रोविजनल स्पेसिफिकेशन नंबर आपको चूज करना पड़ेगा. अगर आपकी आइडिया, आपका इन्वेंशन अगर कंप्लीट हो गया है, आपके पास ऑल डॉक्यूमेंट रेडी है, तो आप कंप्लीट स्पेसिफिकेशन चूज कर सकते हो. सो after, okay, here if your idea is not completed, then you can choose the provisional specification mode. Okay, then under the title provisional specification mode, you have or you got the 12-month for the filing the complete specification of your idea. अगर आपके पास की जो आइडिया है, whatever invention you have, if that are not completed, it is under process, then you have 12 months for completion of your idea. Okay, and make your document ready, and then you can file the complete specification for that. Okay, अगर आपने प्रोविजनल स्पेसिफिकेशन, आपके पास 12 मंथ का एक 12 मंथ आपके पास होते हैं आपके आइडिया डेवलप करने के लिए. आफ्टर डेवलपमेंट ऑफ योर आइडिया, यू हैव टू प्रिपेयर द डॉक्यूमेंट फॉर द कंप्लीट developed idea, and again you have to go for the complete specification. But timeline is very clear. You have to fill the complete specification within 12 months. Okay, so you got the 12 month for development of your idea. Okay, what is the advantage of this provisional specification? I will discuss later on, but the timeline is very 12 month for the
करके उसके डॉक्यूमेंट रेडी करके फिर आपको कंप्लीट स्पेसिफिकेशन फाइल करना पड़ेगा। उसके बाद then if you fail to provide the file the complete specification, then automatically your application is rejected. Okay, if you file the provisional specification and within 12 months if you fail to file the complete specification of your idea, then automatically your idea is rejected, your application is rejected. Okay, so you keep in mind that you have 12 months for filing the complete specification of your invention if you choose the provisional specification, or if you choose the complete specification there is no any limit, you can directly apply for the complete specification, then you can go for the further step. Okay, and the next step is that after complete specification, after 18 months, okay, after filing complete specification, after 18 months, okay, natural way, by naturally your application is published in a Indian patent journal. Okay, automatically after 18 months your application get published in Indian patent publication. So the second step is to publish your specification, your patent. Okay, whatever your application is, that is published after 18 month. This is the natural way. नेचुरली 18 मंथ के बाद ही आपका जो कंप्लीट स्पेसिफिकेशन है पेटेंट के वो पब्लिश होते हैं। इसका भी एक शॉर्टकट है। इसका शॉर्टकट क्या है कि आपको फॉर्म नंबर अर्ली पब्लिकेशन का फॉर्म नंबर 9 फिल करना पड़ेगा एट द टाइम ऑफ फाइलिंग द पेटेंट। इफ यू फाइल द फॉर्म नंबर 9 that is for the early publication, then within 3 months your publication your specifications will be published in the Indian patent journals. Okay, so you have here shortcut. Okay, you have two ways, either you can choose the 18-month route or you can choose the 3-month route. Okay, for 3-month route you have to pay some fees for the early publication and you have to prepare one extra document, that is the form number 9, okay, which is for the early publication. Okay, so by filling extra form, the early publication form, within 3 months your application, okay, that will be published in the publication the journals of Indian patent. Okay, so the second step is the publication. So here आपको एक शॉर्टकट मिलता है, दैट शॉर्टकट इज अर्ली पब्लिकेशन। उसके लिए आपको एक्स्ट्रा डॉक्यूमेंट प्रिपेयर करना पड़ेगा, दैट इज द फॉर्म नंबर 9, एंड एक्स्ट्रा फी पेड करने के बाद 18 मंथ के अलावा आप क्या कर सकते हो कि विद इन 3 मंथ आपका जो पेटेंट का एप्लीकेशन वो पब्लिश होता है। दिस इज द सेकेंड स्टेप। देन द नेक्स्ट स्टेप इज आफ्टर publication of your patent application, immediately you have to fill the another form, that is the form for the request for the examination. So यहाँ आपको केयर लेनी पड़ेगी कि आपका एप्लीकेशन अब पब्लिश हो चुका है, आपका पेटेंट अब पब्लिश हो चुका है, तो आपके पास क्या होता है कि 48 मंथ्स होते हैं। विद इन 48 मंथ्स यू हैव टू फिल अनदर फॉर्म, दैट इज फॉर्म फॉर द request for the examination. Okay, so third step is the request for examination. You have to fill the forms, the request for examination within 48 months. Okay, after publication within 48 months you have to fill the request for examination form. If you fail to fill the request for the examination form, okay, अगर आपने रिक्वेस्ट फॉर एग्जामिनेशन का फॉर्म यहाँ आपने भरा ही नहीं, 48 मंथ हो गए लेकिन आपने ये फॉर्म नहीं भरा, तो आपका जो पेटेंट है ऑटोमेटिकली यहाँ रिजेक्ट हो जाता है। इसके लिए यहाँ आपको रिक्वेस्ट फॉर एग्जामिनेशन फॉर्म भरना ही पड़ेगा। सो दिस स्टेप इज वेरी इंपॉर्टेंट। इफ यू मिस दिस स्टेप देन your application automatically rejected. So keep in mind that within 48 months you have to fill the request for examination form with some fees. Okay, it requires some fees. Okay, with that fees and the form you have to submit that form or fees offline or online. Okay, depending upon your application. So this is the third step. The next step is to, after you successfully
submitted the request for examination, okay, within the 48 months, then your application is allotted to the examiner according to your field of innovation. Okay, according to your field of innovation, आपकी innovation की आपके आइडिया की फील्ड कौन सी है, उसके मुताबिक आपको आपका जो एप्लीकेशन है पेटेंट का वो अलॉट किया जाता है एग्जामिनर को. अगेन एग्जामिनर thoroughly examine your patent application, and again he consider the objections that arises during the publication and your report. He consider all these things. They go through the thorough examination and they generate one report. That report is called as a first examination report. This is the fourth step. The examiner give their report, that is called as a first examination report. आपका एप्लीकेशन जब सबमिट होता है तब उसका रिक्वेस्ट आप सबमिट करोगे. रिक्वेस्ट सबमिट करने के बाद आपका एप्लीकेशन एक पर्टिकुलर एग्जामिनर को अलॉट होगा अकॉर्डिंग टू योर फील्ड ऑफ इन्वेंशन. देन एग्जामिनर उस एप्लीकेशन को थरोली एग्जामिन करता है और उसके बाद उसका एक रिपोर्ट आपको भेज देता है. दैट इज कॉल्ड एज ए फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट. आपको जब फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट मिलता है तो आपको उस फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट को रिस्पॉन्ड करना पड़ता है. उसकी भी टाइमलाइन होते हैं. यू हैव 6 months फॉर रिस्पॉन्ड टू द फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट. आपके पास 6 months है, उसके अंदर ही आपको जो फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट जो आया है उसको आपको रिस्पॉन्ड करना पड़ेगा. अगर एग्जामिनर को लगता है कि आपका जो इन्वेंशन है दैट इज द यूनिक, देयर इज नो एनी ऑब्जेक्शंस ऑफ द एग्जामिनर, देन एग्जामिनर डायरेक्टली यहाँ आप डायरेक्टली एग्जामिनर बताता है कि आपका इन्वेंशन पेटेंट के लिए एलिजिबल है. अगर उसमें कुछ ऑब्जेक्शंस हो गए तो फर्स्ट एग्जामिनेशन रिपोर्ट में आएंगे. उस ऑब्जेक्शन को आपको क्या करना पड़ेगा कि हियरिंग के दौरान आपको उसको रिस्पॉन्ड करना पड़ेगा. ओके, सो फॉर दैट रिस्पॉन्स यू हैव 6 months. Okay, you have to give the response for the first examination report. Okay, either by choosing the written. Okay, written mode you have to respond for the FER within the 6 months. This is the 5th step. If you fail to, if you are not responding to the first examination report within 6 months, then automatically your application get cancelled. Okay, so for here you have to take care. You have 6 months to respond for the first examination report. If you successfully respond for the first examination report, then examiner will take the decision. Either they grant or they refuse your application, okay, according to your response. Okay, examiner is satisfied, then they grant your application for the patent. They request to grant the application for your application or your patent. अगर examiner यहाँ सेटिस्फाई होता है आपके रिस्पॉन्ड, आपने जो रिस्पॉन्ड दिया है उस रिस्पॉन्ड के उस रिस्पॉन्स को देख के, तो अगर एग्जामिनर सेटिस्फाई होता है तो वो क्या करता है कि ग्रांट कर देता है. वो क्या करता है कि आपका एप्लीकेशन ग्रांट के लिए भेज देता है. अगर एग्जामिनर यहाँ सेटिस्फाई नहीं होता है तो ऑटोमेटिकली वो रिफ्यूज कर देता है आपका एप्लीकेशन. सो यहाँ आपको रिस्पॉन्ड करना पड़ता है और रिस्पॉन्ड भी लीगली रिस्पॉन्ड करना पड़ता है. यहाँ आप एक लीगल रिप्रेजेंटेटिव की हेल्प भी ले सकते हैं इसके लिए, क्योंकि वो रिस्पॉन्ड इम्पोर्टेंट होता है. अगर उसमें ज्यादा पॉइंट्स होंगे तो आपको क्या करना पड़ेगा कि रिस्पॉन्ड अच्छी तरह से करना पड़ेगा. यहाँ आप लीगल रिप्रेजेंटेटिव को हेल्प ले सकते हो. यहाँ आप नेक्स्ट स्टेप में पहुंचते हो कि यहाँ आपका अगर एप्लीकेशन ग्रांट कर लिया जाता है तो उसका लेटर वो कंट्रोलर के पास जाता है. एग्जामिनर उसका रिपोर्ट कंट्रोलर को भेज देता है और यहाँ कंट्रोलर क्या करता है कि डिसीजन लेता है. कंट्रोलर यहाँ डिसीजन लेता है कि वेदर according to the report of the examiner, controller take the decision. Either they
they will grant your patent or they will refuse your patent. Okay, this depends on your examination report. Okay, अगर examiner ने यहाँ report दिया कि it is eligible for the grant, then controller immediately take the decision for the granting your application or granting your patent. अगर examiner का report आता है कि it is not eligible for the grant per process, then controller take the decision of the refusal of your application. Okay, so here the decision that can be given by the controller. If controller give the decision of the grant of the patent, then you will receive the notification of the grant of patent from the controller of the patent office. Okay, according to that, after some time, your grant patent will be published in the same Indian Patent Journal. Okay, so Indian Patent Journal has two sections. One is for the publication after 18 month or early publication, and the second section is dedicated to the grant patent. Okay, in the same journal, after the decision of the controller, the patent will be published in the grant or published in the Indian Patent Journal. Okay, in that. Okay, so यहाँ जब कंट्रोलर अपना डिसीजन देता है, डिसीजन क्या होता है कि डिसीजन ग्रांट का डिसीजन अगर कंट्रोलर ने दिया तो आपका जो पेटेंट है वो पब्लिकेशन के लिए जाता है और इंडियन जर्नल जो है पेटेंट का इंडियन जर्नल है उसमें वो पेटेंट पब्लिश होता है. सो दिस इज द लास्ट स्टेप ऑफ द प्रोसेस. ओके, दिस इज द लास्ट स्टेप. यहाँ अगर कंट्रोलर का डिसीजन रिफ्यूजल का होता है तो अगर कंट्रोलर ने आपका जो पेटेंट एप्लीकेशन जो रिफ्यूज किया होगा तो रिफ्यूज कर सकता है, तो ऑटोमेटिकली आपका जो पेटेंट एप्लीकेशन है इस प्रोसेस से बाहर हो जाता है. अगर रिफ्यूज करना वो करने का जो डिसीजन कंट्रोल लेता है वो एग्जामिनर के रिपोर्ट को ध्यान में रखते हुए देता है. अगर ग्रांट का डिसीजन होता है एग्जामिनर का तो कंट्रोलर का भी डिसीजन ग्रांट का होता है. अगर एग्जामिनर का रिफ्यूजल का डिसीजन होता है तो कंट्रोलर का भी डिसीजन रिफ्यूज का ही होता है. यहाँ आपको ध्यान में रखना पड़ेगा. यहाँ कंट्रोलर ऑब्जेक्शन भी चेक करता है. सो ऑब्जेक्शन इज ऑफ टू टाइप्स, प्री ग्रांट अपोजिशन. ओके, ऑब्जेक्शन के लिए लीगल जो वर्ड है वो अपोजिशन है. ओके, सो प्री ग्रांट अपोजिशन, ये प्री ग्रांट अपोजिशन जो होते हैं वो आफ्टर 18 मंथ पब्लिकेशन के बाद जो ऑब्जेक्शंस उनको मिलते हैं वो ऑब्जेक्शन को हम प्री ग्रांट अपोजिशन कहते हैं. उस प्री ग्रांट अपोजिशन को कंट्रोलर ध्यान में रखते हुए क्या करता है कि उसके हेयरिंग लगाता है. द नेक्स्ट स्टेप इज टू हेयरिंग फॉर द प्री ग्रांट अपोजिशंस. देन आफ्टर सक्सेसफुल फेसिंग ऑफ हेयरिंग द controller will give the their decision of the grant of the patent. So hearing, that is after publication, that is application. अब अगर 18 मंथ के बाद आपका पब्लिकेशन हो गया तो उस पब्लिकेशन वो पब्लिक डोमेन में आता है. सब कोई भी उस पब्लिकेशन को देख सकता है. अगर किसका ऑब्जेक्शन होता है वो कोई भी ऑब्जेक्शन ले सकता है, तो उसको एक लीगली ऑब्जेक्शन उसको नोट डाउन करना पड़ेगा. वो पेटेंट आपको भेजना पड़ेगा. वो पेटेंट का डिसीजन लेते वक्त वो आप ऑब्जेक्शन वो देखते हैं आपके एप्लीकेशन पे कितने ऑब्जेक्शन आए हैं. अगर वो ऑब्जेक्शन कंसिडरेबल हो गए तो कंट्रोलर क्या करेगा कि उसके ऊपर हेयरिंग लगाएगा. फिर आपको विद इन 15 डेज आपको उस हेयरिंग को कंप्लीट करना पड़ेगा. हेयरिंग कंप्लीट करने के बाद अगर कंट्रोलर सेटिस्फाई होता है तो वो अपना डिसीजन देता है कि ग्रांट ऑफ पेटेंट. आफ्टर ग्रांट ऑफ पेटेंट देन दैट पेटेंट गोज फॉर द पब्लिकेशन. अगर कंट्रोलर वहां सेटिस्फाई नहीं होता हेयरिंग के दौरान तो वो अपना डिसीजन रिफ्यूज का भी दे सकता है, वहां रिजेक्ट भी कर सकता है आपका पेटेंट. सो हियर the pre-grant oppositions are very important. That is after the publications of your complete specification. Okay, so pre-grant opposition, for that you have to face the hearing, okay, in front of the controller. Nowadays the video calling hearings are also there. Okay, that facility is developed, so you can choose that way also, and you can choose the offline mode is also. Okay, so depending upon
your hearing, you can respond for the hearing within 15 days, and after that the controller will take the decision. Either they grant the patent or they refuse the patent or they reject the patent. So post grant oppositions are also there after publications of your grant patent. Okay, after publication of your grant patent, you have 1 year. Okay, your application has or your patent has 1 year. Okay, within 1 year, if somebody can somebody file the some objections to your grant patent. Okay, that comes under the post grant opposition. Okay, for that also the controller has कंट्रोलर क्या करता है कि हेयरिंग उसके लिए भी लगाता है और उस हेयरिंग में आपको रिस्पॉन्ड करना पड़ता है. अगर आपने रिस्पॉन्ड किया और वो कंट्रोलर को सेटिस्फाई हो गया कंट्रोलर उसके लिए, तो वो फिर भी उसको कंटिन्यू करता है. अगर आपके पोस्ट ग्रांट अपोजिशन आपने सक्सेसफुली नहीं आपने उसको फेस किया, कंट्रोलर अगर उस सेटिस्फाई नहीं है, तो वहां भी आपका एप्लीकेशन टर्मिनेट हो सकता है, आपका पेटेंट वहां टर्मिनेट हो सकता है. सो अगर हम इस स्टेप्स को देखेंगे तो फर्स्ट स्टेप इज टू फिल द पेटेंट एप्लीकेशन. उसके लिए आपको 2 वेज है, कंप्लीट स्पेसिफिकेशन एंड प्रोविजनल स्पेसिफिकेशन. देन नेक्स्ट स्टेप इज द पब्लिकेशन आफ्टर 18 month or 3 month. Then request for examination, this is the third step. Fourth step is the first examination report, generation of first examination report. Then fifth step is to respond to the first examination report. Then sixth step is to examination. After examination, they will give the decision, grant or refusal. Then decision of the controller is the next step. Then after that, the grant of the patent and then publication of the patent. After publication, hearing is also there. If somebody has record the opposition, or if there is no any opposition, then automatically your after 1 year the patent will be granted. Okay, so this is the process of filing the application. What document you require? The document you require, that is the first form number 1. That form number 1 has the title application of grant of patents. Okay, form number 1 is for the application for the grant of patent. The form number 2 is the complete specification or provisional specification. Okay, so if your idea is completely developed, then you can go for the complete specification. You can write the complete specification in form number 2. If your idea is underdeveloped, then you can file your specification under the provisional specification. Okay, in form number 2. Okay, the form is same for the provisional and complete specification. Then form number 3 is for the statement and undertaking under section 8. Okay, it is then form number 5, declaration as to inventorship. Again, you required a request for publication, form number 9. This is absolutely optional form. Okay, if you required fast publication of your application, then you have to fill form number 9, which is for the request for the publication. Then request or express request for the examination of application for the patent. This is form number 18, which is not applicable for the ordinary application. Ordinary application के लिए form number 18, it is not applicable. ये सिर्फ international phase PCD type के application के लिए applicable है. Again, you want another request for expenditure examination application for the patent, that is form number 18A. Again, you require power of attorney if any, form number 26. Okay, so basically if you are true inventor and you are going to file the patent application, then for true inventor only form number 1, form number 2, form number 5 is required. Okay, form number 9 is optional and form number 26 is also optional. Okay, if you assign your assignee for filing the patent, then the form number 26 is required. If you are not assigning any assignee or assignee, then form number 26 is not required. अगर आपको एप्लीकेशन करना है तो मिनिमम फॉर्म कौन से लगेंगे? फॉर्म नंबर 1, फॉर्म नंबर 2, फॉर्म नंबर 5. ऑप्शनल फॉर्म नंबर 9 है अगर आपको एक्सप्रेस पब्लिकेशन करना है तो. एंड पावर ऑफ अटर्नी भी ऑप्शनल है. अगर आप किसी असाइनी को अपॉइंट करते हो तो आपको फॉर्म नंबर 1, 2, 3, 5 के साथ फॉर्म नंबर 26 भी देना पड़ेगा. सो दिस डॉक्यूमेंट्स you have to keep ready during
the application of your patent. Okay, so these forms are very important. Then you have to make ready the permissions. If you use some biological material, if you are using some biological material, then you have to take the permission from the National Biodiversity Authority for their biological origin and source. Okay, then this is done according to the rule number 9. The content of provisional specification under section 10, the provisional specification must have the some title, written description, okay, that include the field, background, object and statement of the invention, drawing if necessary, sample or model if required. Okay, what is the advantage of this provisional specification? Priority, you will get the priority for your invention. Okay, you can secure your idea even though this is not developed. Okay, that is the advantages. Okay, you can get the priority for your idea. Then you will get the extra time for further development of your idea. Again, you will disclose the interested person to obtain financial support. Okay, if you file the provisional specification, okay, then you will get some time to disclose whatever your idea is, that okay, this is for your financial support. You can raise the financial support during this 12 month. Explore commercial feasibility. If you can explore the commercial feasibility also within the 12 month. If you can if your invention is not commercially feasible, then you can easily withdraw your specification. आणि आप इसके बाद आप क्या कर सकते हो, आपके फर्दर एक्सपेंसेस आप क्या कर सकते हो, वहां ही आप कट कर सकते हो. दिस इज द एडवांटेजेस ऑफ द प्रोविजनल स्पेसिफिकेशन. You can avoid further expenses if no commercial feasibility is there. Okay, if your invention has no commercial feasibility, you can avoid the further expenses by withdrawing your application. Okay, so this is the content of the provisional. Then the content of complete specification. So your complete specification has some required some title. Okay, that must be short. The field of invention. Okay, this is very important, field of invention. Then background. Okay, it is just like a introduction of your research paper. So background is very important. Prior art. Okay, these two belongs to the introduction. Okay, that means introduction of your patent. Okay, but here we cannot write the introduction title, but here you can replace that introduction with the background and prior art. Okay, so background and its drawbacks, comparison between prior art and present invention, that included in the prior art. The object, that means the aim of your present invention, you have to mention under the title object. Then you have to mention the summary of your present invention. Okay, whatever you have, you can write the description of your complete invention under the title summary. Again, you have to write the statement of the invention under the summary. Again, you have to get the detailed description of your drawing. If you have some drawings, you have to give the detailed description of your drawing under the summary. Then working example, you have to include some working example for your invention under the title summary. Again, you have to write the claims, and claim is the heart of your complete specification. So claims are very important. जो कुछ होता है आपके पेटेंट का वो क्लेम के ऊपर डिपेंड होता है. सो क्लेम्स आर वेरी इंपॉर्टंट. यू हैव टू राईट द क्लेम व्हेरी क्लेवरली. ओके, क्लेवरली आपल्याला इथं क्लेम लिहावे लागतात. इसके लिए आपको क्लेम बड़े सोच समझ कर लिखना पड़ेगा. सो दिस इज वेरी इंपॉर्टेंट. सो what are the content of your complete specification? Your complete specification must have some title, have some title, field of invention, then background, prior art, object, summary, and then the claim. Again,
हॅलो सर, आवाज येत नाहीये. दीपक जाधव सर, सरांशी संपर्क साधून बघा. ओके. हॅलो सर, सुधीर कुंभार सर. येस सर. सर तुमचा आवाज येत नाहीये. बघा, तोपर्यंत सरांचा कॉन्टॅक्ट होतो. तोपर्यंत जर कोणाचे काही प्रश्न असतील तर त्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाका. ऑलरेडी बराच वेळ झालेला आहे. बरेच पार्टिसिपंट थोडेसे लेफ्ट पण झालेले आहेत. आणि पार्टिसिपंटला रिक्वेस्ट करतो की जर या संदर्भात आपले काही प्रश्न असतील तर त्यांनी चॅट बॉक्स मध्ये टाकावा किंवा अनम्यूट करून आपण विचारू शकता. कुंभार सर, आवाज येतोय तुम्हाला? हॅलो, आवाज येतो का सर? हॅलो, बोला सर. हा, आवाज येतो ना सर? हा, आता येतोय सर. सर, आवाज येतोय? मुळे कदाचित तुमचा आवाज खूप हे होतो, क्रॅक होतोय. हा, जरा रेंज जरा थोडा प्रॉब्लेम आहे रेंजचा. ठीक आहे. जर कोणाचे काही प्रश्न असतील तर लास्ट बघूया सर. स्टेजलाच आहोत आपण, लास्ट स्लाइड. हा, ठीक आहे, चालेल, काय प्रॉब्लेम नाही. पार्टिसिपेंट पैकी कोणाचे काही प्रश्न If असतील. anybody has any queries, then you can. Okay, you can ask me. Okay. इतिसा मॅडम, कोणाचे काही प्रश्न असतील चॅट बॉक्स मधले तर ते घ्या. हा मॅडम, तुमचा आवाज येत नाहीये. अनम्यूट करा. विकास जोशी यांचा प्रश्न आहे, इंडियन पेटंट इज मोर ट्रिकी. तर या संदर्भात सर आपण काय आपलं मत देऊ शकता काय? सुधीर कुंभार सर. हॅलो. हा, बोला सर, बोलत राहा. हा हा, जरा प्रश्न परत एकदा सर. इंडियन पेटंट सिस्टीम इज मोर ट्रिकी दॅन अदर्स, इज इट इझी? असा प्रश्न आहे. हा प्रश्न आहे. तसं दिसतं ना, कसं दिसतंय की ते ट्रिकी असल्यासारखं दिसतंय. ऍक्च्युली काय करतोय की आपण पेटंट मध्ये जात नाही. जसं आपण रिसर्च पेपर लिहितोय, रिसर्च पेपरच्या बाबतीमध्ये, तर रिसर्च पेपर लिहिताना जसं आपण जी प्रोसेस फॉलो करतोय तशी सेम प्रोसेस इकडे तुम्हाला फॉलो करायची. आणि ते जशी जर कम्पेअर केलं मी जर रिसर्च पेपरच्या बाबतीमध्ये, तर रिसर्च पेपरला लिहायला जेवढा तुम्हाला वेळ लागतो तेवढाच वेळ तुम्हाला हा पेटंट लिहिण्यासाठी लागतो. इवन दो लिहिण्याची जी पद्धत आहे पेटंट, इंडियन पेटंटच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर, ती लिहिण्याची पद्धत ही लँग्वेज जर बघितली तर रिसर्च पेपरच्या पेक्षा खूप सोपी लँग्वेज त्यामध्ये वापरावी लागते. रिसर्च पेपरमध्ये स्टँडर्ड ग्रामॅटिकल लँग्वेज वापरावी लागते. पण इंडियन पेटंट मध्ये जर तुम्ही लिहायला गेलात तर तुम्हाला त्यामध्ये एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्ही लिहू शकता. सिम्पल इंग्लिश लँग्वेज एक्सपेक्टेड आहे. त्यामुळे एवढं ट्रिकी त्यामध्ये आपण असं म्हणू शकणार नाही. प्रोसेस, नो डाऊट प्रोसेस आहे ती थोडी लांब प्रोसेस आहे. 3-4 वर्ष घेणारी प्रोसेस आहे. काही वेळेला 6 वर्ष घेतात या प्रोसेसला. आणि हे जी प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये फक्त गव्हर्नमेंटचा रोल आहे. गव्हर्नमेंटच्या कडनं किंवा ऑफिस कडनं या प्रोसेसमध्ये डिले केला जातो. काही प्रोसेस जर स्टँडर्ड प्रोसेस बघितला आणि पेटंटचा जर आपण वे बघितला तर इट इज व्हेरी सिम्पल की तुमचा 1-2 ते 3 वर्षामध्ये तुम्हाला पेटंट मिळू शकतं जर प्रोसेसेस फास्ट गेल्या तर.
आणि जर काय ड्यू झालं तरच वेळ लागतो, त्यामुळेच आपल्याला फक्त ट्रिकी आहे असं वाटतं. पण जर लिहिण्याच्या बाबतीमध्ये बघितलं तर जसं आपण रिसर्च पेपर लिहितो आणि ते रिसर्च पेपर एकदा लिहायचं स्किल आपल्याला आलं की मग आपण जसं इझिली लिहित जातो रिसर्च पेपर, तसंच याच्या बाबतीमध्ये पण आहे की पेटंट आपल्याला रेफर करावे लागतील. आणि ज्यावेळेला आपण पेटंट जास्त बघतोय त्यावेळेला आपल्याला ती पेटंट लिहिण्याची प्रोसेस आहे ती प्रोसेस आपल्याला समजते. मग ती इझी प्रोसेस वाटायला लागते एखादं पेटंट आपण लिहिलं तर. आणि जर आपल्याला लिहायचं नसेल तर सर्वात सोपा उपाय आहे याच्यामध्ये, ह्या प्रोसेसला फॉलो करायचं असेल तर यू हॅव टू चूज द असायनी. तुम्ही असायनी घेऊ शकता, एखादी फर्म तुम्ही घेऊ शकता, त्यांना तुम्ही काहीतरी पैसे पेड करा आणि ते पैसे पेड केल्यानंतर जी प्रोसेसची गोष्ट आहे ते सर्व प्रोसेसची एंटायटी बघते आणि तुम्हाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा ताप होत नाही. त्यामुळं ही प्रोसेस ही खूप सोपी आहे. त्यासाठी तुम्हाला 2 वेज आहेत. एक तर तुम्ही स्वतः फाईल करू शकता, त्यासाठी तुम्हाला थोडं पेटंटच्या बाबतीमध्ये तुम्हाला जसं रिसर्च पेपर लिहिताय तसं त्यामध्ये जी प्रोसेस करतायत तशीच इकडे प्रोसेस करायची आहे. फक्त टायटल्स चेंज होत आहेत एवढाच फरक आहे. रिसर्च पेपर आहे तसाच इथं रिसर्च पेपर आहे. त्यामुळं ही प्रोसेस तिथं एक सोपी होऊ शकते. अजून सोपी करायची असेल तर तुम्ही एखादी फर्म घेऊ शकता, तिथं ही प्रोसेस तुम्हाला सोपी झालेली दिसेल. कारण हे जे सर्व टीडीएस वर्क तुम्हाला असं वाटतंय ते सर्व टीडीएस वर्क आहे ते सर्व ती फर्म बघते. यू हॅव टू जस्ट पे द मनी फॉर दॅट पर्पज. ओके, असं करून तुम्ही ती सोपी करू शकता. इट इज सो सिम्पल. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. Now, mic over to the next madam. Thank you. हा Am I audible? हा येस येस हा Now, बोला की. yes, sir. No more questions are there. ओके. Good evening, everyone. I am Dhanashri Amre for Dnyandeep College, and I am here to present the vote of thanks for today's one-day national webinar on Indian patents. For today's webinar, 75 participants are joined from Zoom meeting and 20 participants joined from YouTube Live. In that, Mr. Mahesh Chivte is participated from UP. Now, I would like to thank our webinar resource person, Mr. Sudhir Kumar sir, for enlightening us with their knowledge. Today's webinar was full of knowledge and interesting things. It gave deep insight into the topic and also revealed some interesting facts. The point where Mr. Sudhir Kumar sir told us about introduction about patent, assets, copyright, trademark, filing process of Indian patents, scenario of Indian patents, basic requirement of the patent, types of applications, document requirement for patents, fees for patent registration, and basic criteria for patent application. This session was really informative. Thank you, sir. I am pretty sure the precious knowledge that Mr. Sudhir Kumar sir gave us will definitely help us in our studies and future. I would like to extend my special thanks to Vice Chancellor, Honorable Professor Suhas Pendekar sir, Pro Vice Chancellor, Dr. Ravindra Kulkarni sir, and Registrar, Dr. Sudhir Puranik sir of University of Mumbai. Also, I would like to extend my special thanks to Honorable Mr. Deepak Ladha sir, Chairman, Dnyandeep College of Science and Commerce, for giving permission to organizing one-day national webinar on Indian patents. A special thanks to Dr. Vijay Kulkarni sir, Principal, Dnyandeep College of Science and Commerce, Dr. Ashok Sarunkhe sir, Coordinator, BBDBA College, Ambadave, Dr. Umesh Kumar Bagal sir, for providing immense support to make the webinar successful. I must thank the organizing committee who really worked hard to make this event successful. Also, thank you to all the participants present here for the paying your attention and learning. On the behalf of Chair, I declare that today's national webinar is over. Thank you. One announcement is there. All the participants, please fill the feedback form. Link is given in the chat box. Link will be open up to today 10 p.m. Thank you. Okay, thank you. Thank you all. I can share my contact information to the organizers. They will provide you. Yes, sure, sir.